ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिने इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना. आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही माझा साष्टांग दंडवत, त्यांचेही आशीर्वाद घेऊया. श्री नामनिष्ठ प्रभूजी जे मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांनाही माझा साष्टांग दंडवत, आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला ज्यांचे खूप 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 अथक परिश्रम आहेत. भगवंतांची कृपा तर आहेच, नामनिष्ठ प्रभूजींचं मार्गदर्शन आहे, परंतु ही सगळी टीम जी टेक्निकल म्हणा, सगळ्या टीचर्स, सगळ्या मुलांमध्ये कितीतरी आहेत, आणि बॅकएंडला इतकं काम चालू आहे की आपण हा उपक्रम पुढे चालू ठेवू शकतोय भगवंतांच्या कृपेने. आणि आता या उपक्रमाची 35वी बॅच लॉन्च झाली, याचा खूप आनंद होतोय सांगताना. आणि अशाच प्रकारे आपण जास्तीत जास्त, मला वाटतं एक 8-8.5 लोकांपर्यंत ही भगवद्गीता आता ऑलरेडी पोहोचलेली आहे. घराघरामध्ये भगवद्गीतेचा, या उपदेशाचा प्रत्येक जण लाभ घेऊ शकतोय. मला वाटतं या संधीचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि तुमच्या ग्रुपमध्ये तर शेअर केलं जाईल. तुम्ही तुमच्या आप्तांना, मित्रमंडळींना, नातेवाईकांना त्यांच्यापर्यंतही पोहोचवा, जेणेकरून तुम्हाला याच्यातनं काय अनुभव येतोय, तुम्ही काय शिकता आहात, तुम्हाला निश्चितच याच्यातनं जे काही अनुभव येत असेल, ज्या काही याच्यातनं गोष्टी कळत असतील, त्या निश्चित आपण अजून स्प्रेड करायचा प्रयत्न करायचा असतो. आणि म्हणूनच हे हे ज्ञान आहे हो. शेवटी ज्ञानाचं जितकं तुम्ही ते ज्ञान तितकं द्याल, तितकं ते तुमचं वाढत राहील ज्ञान. आणि भगवद्गीतेसारखं ज्ञान तर भगवंतांच्या मुखकमलातून आलेलं आहे. प्रत्येक वेळी भगवद्गीता तुम्हाला नव्याने भेटते. ती प्रत्येक वेळी वाचलीत तरी तुम्हाला भगवद्गीता नव्याने तुम्हाला उपदेश देत असते असं वाटतं. आणि म्हणूनच हा भगवद्गीतेचा उपदेश हा अखंड असा खजिना आहे भगवंतांच्या उपदेशाचा. आणि तो आपण आत्मसात करणं आणि आपण किती भगवद्गीता जगतोय, मला वाटतं हे खूप महत्वाचं आहे. मी भगवद्गीतेचे 18 अध्याय मग मी एवढे केले, मी 10 केले, 12 अध्याय मी एवढ्या वेळेला कोर्स केला, इतक्या वेळेला केलं. सगळं खूप खूप आनंदमय आहे. परंतु ते आचरण, म्हणूनच भगवंत म्हणतात, की नुसतं ज्ञान नाही तर ज्ञानाचं आचरण. आणि म्हणूनच या ज्ञानाचं आचरण हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण आज पुढे जाणार आहोत, ज्या ज्ञानयोगाला आपण सुरुवात केलेली आहे. मग का बरं ज्ञानयोग आला? भक्तियोग झाला, आधी कर्मयोगातून भक्ती साधली, भक्तियोगातून भक्तीचा महिमा साधला. मग हा ज्ञानयोग आपल्याला काय सांगतोय, की भक्तीमध्ये पुढे कसं जायचंय? मग या भक्ती मार्गातच पुढे कसं जायचं आहे, त्यासाठी या भौतिक जगतातून स्वतःला कसं
मुक्त करायचा आहे. आणि तो जो मोक्षाचा मार्ग आहे, मग कुठेतरी तो जो लिबरेशनचा मार्ग आहे, त्या त्या मार्गाने कुठेतरी वाटचाल करायला लागणं. त्या दृष्टीने आपले आपले विचारांचं जी काही धारा आहे, ती विचारधारा आपली तिथपर्यंत पोहोचवणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच अर्जुनाला पटलेले प्रश्न संपत नाहीत आणि आपल्याला मिळणारं ज्ञानही संपत नाही. ज्या अर्जुनाला 6 प्रश्न पडले 13व्या अध्यायात, किंवा प्रकृती काय आहे, क्षेत्र काय आहे, क्षेत्रज्ञ काय आहे, ज्ञानम काय आहे, ज्ञेय काय आहे, आणि या सगळ्याला जाणणारा मग ते ज्ञानाचं ध्येय म्हणजेच परमात्मा. मग या परमात्म्याला मग बघा बरं, मला सांगा तुम्ही, की या भौतिक जगामध्ये सुद्धा आपण अनेक गोष्टी करतो. मग अनेक गोष्टींचा काहीतरी नवीन उपक्रम, मी आज काहीतरी हे वर्कशॉप केलं, मी आज हे कुठला तरी उपक्रम चालू केला, मी हे पुस्तक वाचलं, मी हे पुस्तक, मग मला सांगा बरं चॅटमध्ये, की तुमच्या मनामध्ये काही ध्येय असतं का हो, तुम्ही ते करण्यासाठी? हो, धन्यवाद माताजी. मग तुम्हाला मनामध्ये असतं काही का हो ध्येय? की तुमच्या मनामध्ये जेव्हा तुम्ही हे काही करता, उपक्रम करता, वर्कशॉप करता. येस. हे ध्येय असणं किती महत्वाचं आहे बरं. कारण नुसतंच मग ते ज्ञान घेताय. मग मला भगवद्गीता शिकायची आहे, पण ती शिकायची आहे ती कशासाठी शिकायची? मग काय जाणून घ्यायचंय? भगवंतांना जाणून घ्यायचं आहे, भगवंतांचा उपदेश जाणून घ्यायचा आहे, हे प्रात्यक्षिक ज्ञान जाणून घ्यायचंय, दिव्य ज्ञान जाणून घ्यायचंय, की कृष्ण कोण आहेत? कृष्णांविषयी जाणायचंय, मग याच्यासाठी काहीतरी ध्येय पाहिजे. मग जे आपण कालच्या शेवटच्या अध्यायामध्ये बघितलं, की शेवटच्या ह्याच्यात ज्ञानाचं ध्येय, आणि मग जे ज्ञानाचे चक्षु ज्यांना आहेत, की ज्यांनी जाणलेलं आहे, की हे शरीर आणि आत्मा हा वेगवेगळा आहे. मग कुठेही तो आत्मा त्या शरीरामध्ये मिसळत नाही हो. जसं हे आकाश आपण बघितलं, की अगदी थेटपर्यंत आपल्याला समांतर दिसतं. मग ते कुठेही नदी, समुद्रांमध्ये ना सूर्य, चंद्र, तारे यांच्यामध्ये मिसळत नाही. त्याचं स्वतंत्र अस्तित्व आहे. आणि त्याचप्रमाणे या आत्म्याचं आहे. हा आत्मा आपल्या शरीरातल्या हाडांमध्ये, हाडं, मांस, रक्त, पेशी या सगळ्यामध्ये कुठेही मिसळत नाहीये. हा आत्मा अविनाशी आहे. आणि म्हणून ज्याने हे जाणलंय, ज्याला हे ज्ञानाचे चक्षु आहेत, तो निश्चितच या मुक्तीच्या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ करू शकतो. त्यालाच मोक्षाचा मार्ग आणि त्यालाच मग भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. भगवंत सांगताय तो मी वाट बघतोय. का भगवंत म्हणतायत, की हे जीर्ण देह टाकून पुन्हा त्याच इच्छांमधनं मग त्याच 84 लक्ष योनींमधून जन्म घ्यायचा आहे. भौतिक जगामध्येच स्वतःला त्या क्षणभंगूर अशा सुखामध्ये कुठेतरी लटकत ठेवायचंय का मग अध्यात्मामध्ये शिरायचंय? मग मूळ आपण अध्यात्म आहो. मग म्हणून काल आपण जो म्हटलं, की अध्यात्म हा मूळ स्वभाव आहे. मनुष्याचा मूळ स्वभाव हा अध्यात्म आहे. आपण मूळ भगवंतांच्याच स्वभावाचे आहोत. आपण स्वभावाने भगवंतांसारखेच आहोत, पण म्हणून भगवंत नाही. आणि म्हणून भगवंतांनी हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे, की आपल्याला काय करायचं आहे. मग या आत्म्याला जाणून त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये जगायचंय, का मग फक्त या भौतिक जगामध्ये स्वतःच्या सुखांमध्ये, इंद्रिय सुखांमध्ये आणि त्या क्षणभंगूर, मग कुठेतरी आत्ता ते सुख आहे, पण आत्ता ते कुठेतरी असं निघून जातं. इतकं ते नाशिवंत आहे. सॉरी. आणि आशय म्हणून म्हणून जे ज्ञानाचं ध्येय, म्हणून प्रत्येक गोष्ट करताना आपण त्याचं ध्येय बघा, अभ्यास करतो. मुलांना आपण सांगतो, "तू अभ्यास करायचा आहेस हां, इतका-इतका." का करायचा आहे? कारण त्याला त्या विषयामध्ये पास व्हायचं असतं. त्याला त्या विषयाचं ज्ञान घ्यायचं असतं. पहिलीतून दुसरीत जायचं असतं, दुसरीतून तिसरीत जायचं असतं. मग त्या गोष्टीला काहीतरी ध्येय असतं. आणि तसंच आहे, आपण जी एखादी गोष्ट शिकतो, त्याच्यामध्ये पारंगत होतो, त्यासाठी त्या ध्येयाची निश्चितच आवश्यकता असते. नाहीतर तुम्ही आम्ही म्हणालो, की जरा बघूया आपण क्लासला जाऊन जरा बघतो, हे अध्ययन वर्ग काय एवढं, भगवद्गीता म्हणजे तरी काय आहे? मग हे किती डेंजरस विधान आहे बघा. किती किती बेजबाबदारपणाचं विधान आहे. हेच तुम्ही म्हणाल का हो, की लग्न जरा करतो बघून. लग्न संस्थेसारखं एखादी गोष्ट आहे.
मग तेव्हा जर एखादी मनुष्य म्हणला, की जरा बघतो, लग्न करून बघतो काय वाटतं ते. हे विधानच किती बेजबाबदारपणाचं आहे. कारण तुम्ही लग्न संस्थेशी बांधले जाताय, तुम्ही जबाबदाऱ्या स्वीकारताय. तुम्ही एकमेकांना सुख-दुःखाच्या आणाभाका देताय आणि म्हणून तुम्ही ते जबाबदारीने स्वीकारणं महत्वाचं आहे. त्याचप्रमाणे हे ध्येय आहे. या ज्ञानाचं ध्येय ही जबाबदारी आणि म्हणूनच त्या जबाबदारीने ते ऐकणं आणि ते आचरणात आणणं ही जास्त महत्वाची गोष्ट आहे. म्हणून त्या ज्ञानाचं ध्येय आणि ती दृष्टी मग ज्याचे चक्षु आहे त्याला तो निश्चितच या मोक्षाच्या मार्गामध्ये पुन्हा अडकत नाही, भौतिक जगतात अडकत नाही. मग आज आपल्याला काय जाणायचंय? तर इतके दिवस आपण जो म्हणतोय, जसं मी म्हटलं, की ध्येय, मग हे ध्येय घेऊन आपल्याला पुढे जायचंय, की मग या 3 गुणांनी बघा, पावसाचा थेंब असतो ना, तो जेव्हा पाऊस पडतो तेव्हा बघा, पावसाचा थेंब तुम्ही जर हातात घेतला, तर तो पारदर्शक असतो हो. तो अत्यंत स्वच्छ असतो. पण तोच थेंब जेव्हा मातीत मिसळतो, तेव्हा त्याचा चिखल होतो. आणि तसंच आहे हो या आत्म्याचं. हा जो जीवात्मा आहे ना, हा आध्यात्मिक मूळ अत्यंत निर्मळ आहे आणि त्याचा मूळ स्वभाव हा अत्यंत निर्मळ आहे, अत्यंत आध्यात्मिक आहे. जसं आपण म्हणतो एखादी रोगाशी झगडताना, मग एक मनुष्याला डिसीज झालाय, मनुष्याला रोग झालाय, मग तो रोग कुठेतरी त्याच्यावरती वरचढ होतो आणि कुठेतरी मग ॲसिडिटी झालीये, ताप आला आहे, मग पूर्ण शरीर त्याने ग्रस्त होऊन जातं. शरीराला पूर्णपणे आच्छादतं ते. अशाच प्रकारे हे जे 3 गुण आहेत, मग हे सत्व, रज आणि तम या त्रिगुणांचा प्रभाव हा जीवात्म्यावर आहे. आणि या मायेच्या जगामध्ये या त्रिगुणांच्या प्रभावाखाली हा आत्मा बद्ध होतो आहे. कारण कुठेतरी तो कशाने तरी बांधला जातोय बघा. मग त्या बांधल्या जाण्याची कारणं पण आपल्याला जाणायची आहेत, की कशाप्रकारे तो बांधला जातोय. मग तो सत्वगुण अत्यंत महत्वाचा आहे, अत्यंत पुण्यमय आहे. पण तिथेही कुठेतरी मनुष्य बांधला जातोय आणि म्हणूनच सत्व, रज आणि तम या गुणांविषयी आपल्याला जाणायचंय, की या 3 गुणांनी आत्मा बद्ध कसा होतो. इदं ज्ञानमुपाश्रित्य. आणि मग याच त्रिगुणांमधली वैशिष्ट्य आपल्याला जाणायची आहेत. मग त्याचे क्रियाकलाप काय आहेत? मग त्यानंतर मृत्यूनंतर या गुणांचं मग जो सात्विक आहे, जो राजसिक आहे आणि तामसिक आहे, त्याचं मृत्यूनंतर काय होतं? त्याचीही परिणिती आपल्याला जाणायची आहे. आणि मग याच्या सगळ्याच्या पलीकडे मग जो सात्विक गुण असलेली व्यक्ती आहे, ती निश्चितच त्याच मार्गावर प्रगती करू शकते आणि गुणातीत म्हणजे अतींद्रिय असं ते ज्ञान घ्यायचंय आणि या तिन्हीही गुणांच्या पलीकडे जे जायचं आहे, जिथे भगवंतांची पराशक्ती आहे, आपण म्हटलं जी आध्यात्मिक शक्ती आहे आणि म्हणूनच असा मूळ स्वभाव आपल्याला संपादन करायचा आहे. अशा प्रकारे आपण या तिन्ही गुणांना आज जाणणार आहोत. मग या तिन्ही गुणांना जाणताना आपण सुरुवातीला हे ऐकतोय, की हे सप्त निमी ऋषी, निमी राजाची ही गोष्ट आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण 14.1 धन्य भगवान म्हणाले सर्व ऋषीमुनींनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे. हे जाणून मी तुम्हाला हे परमज्ञान सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुन्हा सांगेन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत प्रत्येक वेळी सांगतायत हो, की हे ज्ञान त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. हे ज्ञान त्याच्याही पेक्षा श्रेष्ठ आहे. हे अत्यंत प्रात्यक्षिक आहे, अत्यंत दिव्य आहे. हे अत्यंत राजगुह्य ज्ञान आहे, राजा आहे ज्ञानाचा, असं प्रत्येक वेळी भगवंत सांगतायत. आणि म्हणूनच भगवंत आत्ताही सांगतायत, की या 13व्या अध्यायानंतर, की कशाप्रकारे हा आत्मा या त्रिगुणांमध्ये गुरफटला जातो. मग हे जे 9 योगेंद्र आहेत ना, त्यांनी ते भगवंतांच्या अत्यंत निकट आहेत आणि त्यांनी त्या सिद्धी प्राप्त केलेल्या आहेत आणि तिन्हीही लोकांमध्ये त्या कुठेही जिथेही मंत्रयाग चालू असतात, तिथे जाऊन ते आशीर्वाद देत असतात. अशा या निमिराजाच्या ठिकाणीही जिथे यज्ञ चालू असतात, तिथे प्रत्यक्ष 9 योगेंद्र येतात, ज्यांचं खूप सुंदर प्रकारे आदरातिथ्य करतो निमिराजा आणि त्यांच्याकडून भगवंतांची स्तुती ऐकतो आणि त्यांच्याकडून जे काही ज्ञान घेतो आहे, त्यांनी कुठेतरी स्वतःला आत्मसाक्षात्काराची भावना स्वतःमध्ये डेव्हलप करतो.
आणि म्हणूनच अशा प्रकारे हे ज्ञान संपादन करणं हे किती महत्वाचं आहे आणि सगळ्या ज्ञानापेक्षा हे सर्वात श्रेष्ठ ज्ञान आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 14.2 या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यतीत होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून असं जे ज्ञान जो घेईल तो मनुष्य, मग हे दिव्य ज्ञान, हे प्रत्यक्ष, की त्रिगुणांनी जो बद्ध होतो आहे, हे इतकं सुंदर वैकुंठाचं स्थान आहे हो. जिथे तुम्ही बघताय किती सुडौल असे स्त्री पुरुष दिसतायत आणि किती निर्मळ भाव आहे त्यांच्या चेहऱ्यावरती, कारण ते सगळे कृष्ण भावनेमध्ये आहेत. आणि जे कोणी स्त्री पुरुष मग एकत्र येत आहेत, त्यांनी त्यांचं त्यांचं ध्येय पण की आपली जी कृष्ण भावना भावित संततीला निर्माण करायचं आहे आणि सगळीकडे कसा आहे तर सच्चित आनंद आहे. कारण प्रत्यक्ष भगवंत पुरुषोत्तमांचं वास्तव्य जिथे आहे, जिथे जी जी सृष्टी सत म्हणजे जिथे शाश्वत आहे सगळं, जिथे ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि जिथे आनंदमय असं सगळंच ठिकाण आहे. आणि अशा ठिकाणी जाण्यासाठी बघा, मग मनुष्याला कशा प्रकारे विचार करायचा आहे, तर एखादी जसं मी म्हटलं, की 8व्या अध्यायात आपण म्हटलं, का मृत्यूला घाबरतोय मनुष्य? हे सगळं बोलणं खूप कठीण आहे हो. पण ते आत्मसात करणं हे तितकंच कठीण आहे, पण निश्चितच प्रयत्न करून आपण करू शकतो. आणि म्हणूनच त्या 8व्या अध्यायात सांगताना जेव्हा सांगितलं, की मृत्यूविषयी बोलणं अशुभ नाहीये. भगवंत 8वा पूर्ण अध्याय मृत्यूविषयी सांगतायत. कारण मृत्यूविषयी तयारी करणं महत्वाचं आहे. मग या मृत्यूनंतर काय, तर इतक्या सुंदर गोलोकामध्ये जर जायचं असेल, तर तिथली तयारी नको का करायला? जसं तुम्ही जाता हो बर्फाळ ठिकाणी, स्वित्झर्लंडला जाता, मग कुठे निरनिराळ्या ठिकाणी फिरायला जाता, तेव्हा कशी जय्यत तयारी करता. त्याचप्रमाणे या भगवंतांच्या गोलोक धामाला जाण्यासाठी मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो आणि स्थिर झाल्यानंतर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही. मग पुन्हा जो मनुष्य हे सगळं जाणतो, तो पुन्हा उलटून या भौतिक जगतामध्ये जन्म घेत नाही आणि तो निश्चितच कुठेतरी रजनी माताजींना वाचायचंय का? हरे कृष्ण रजनी माताजी. अनम्यूट होऊ शकता तुम्ही. हँड रेज केलाय, चुकून झालाय का माताजी? ठीक आहे, हरकत नाही. त्यांच्या लक्षात नाही आलंय. आणि म्हणूनच मग असा मनुष्य पुन्हा या बंधनामध्ये अडकत नाही, या मृत्यू लोकामध्ये पुन्हा जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी मग अशा मनुष्याला कुठल्याच प्रकारे तो व्यथित होत नाही हो. कारण त्याला कुठलंही बंधन वाटत नसतं. अशा प्रकारे त्याने स्वतःचं मनोधैर्य अशा प्रकारे वाढवलेलं असतं. सर्व योनिषु कौन्तेय मूर्तयः सम्भवन्ति यः तासां ब्रह्म महत्योनिरहं बीजप्रदः पिता. हरे कृष्ण माताजी. हे कोणतेय भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग या भौतिक सृष्टीची निर्मिती करणारा हा ब्रह्मा जो आहे, हा दुसरा कर्ता आहे, दुसरा निर्माता आहे. पण बीज देणारा पिता कोण आहे? तर प्रत्यक्ष भगवंत आहे. कारण भगवंतांपासूनच ही ज्या काही ही सृष्टीची निर्मिती झालेली आहे, मग प्रत्यक्ष ब्रह्मा सुद्धा भगवंतांपासून आलेले आहेत आणि मग ज्या गर्भोदकशाही विष्णूंच्या ज्या कमळामधून भगवंत आलेले आहेत ब्रह्मा, त्यांना सृष्टीची निर्मिती करायचे आदेश दिलेले आहेत भगवंतांनी. आणि म्हणूनच मग कशासाठी आपण म्हणतो ना, या भौतिक जगतामध्ये ही भांडणं, हे हे निरनिराळ्या प्रकारचे आतंकवाद आणि हे ते अहो, बीज देणारे पिता जेव्हा एक आहेत, तेव्हा का हवंय हे सगळं निरीच्छेने वागणं? परंतु मनुष्य हे जाणूच शकत नाही. जोपर्यंत तो स्वतःला शरीरधारी भावनेवर मी देह आहे आणि या देहाचेच चोचले पुरवतोय, जोपर्यंत तो स्वतःला आत्मसाक्षात्कारी पातळीवर आणत नाही, तोपर्यंत हे जाणणं
अत्यंत कठीण आहे त्याच्यासाठी. आणि म्हणून मग या इच्छांद्वारे बघा कशा प्रकारे मनुष्य निरनिराळ्या 84 लक्ष योनींमधून जन्म घेत असतो. कारण मग मनुष्याला भगवंतांनी इच्छा करण्याचं हे स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि म्हणूनच मग जेव्हा जसं मी कालच्या अध्यायामध्ये किंवा काही वेळेला उदाहरण घेताना, की फिशिंग करतायत काही लोकं, प्रभुपाद तिथून जातायत बीचवरून. मग ते म्हणतात यांचा पुढचा जन्म निश्चित आहे हो. यांचा पुढचा जन्म माशाचा आहे. कारण जसं ते ते फिशिंग करण्यामध्ये आनंद उपभोगतायत, तसा त्या उपभोगाचे भोगही भोगायला लागणार. आणि म्हणून मग ते भोग म्हणजे त्या शरीराला पुन्हा त्या 84 लक्ष योनीतून जन्म घ्यावा लागतो. सत्वं रजस्तम इति गुणः प्रकृती संभवः निबंधन्ति महाबाहो देहे देहीनमप्ययम्. हरे कृष्ण माताजी. भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. हे महाभाऊ अर्जुन, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो, तेव्हा या त्रिगुणामुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग या त्रिगुणांचा प्रभाव बघा, जो काम, क्रोध, लोभ या मायेनी सगळी प्रकृती बनलेली आहे. आणि या मायेच्या प्रकृतीमध्ये मनुष्य या त्रिगुणांच्या मनुष्याच्या गंगामध्ये हे जे त्रिगुण आहेत, सत्व, रज आणि तम या त्रिगुणांनी बनलेल्या या प्रकृतीला मग या मायेमध्ये या त्रिगुणांचा प्रभाव घेऊन मनुष्य जगत असतो. आणि म्हणून हे महाभाऊ अर्जुना, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो, तेव्हा तो त्रिगुणांमुळे बद्ध होतो. मग आता हे त्रिगुण कुठले आहेत? तर बघा, आधी हे चित्र बघा आणि ही व्हिडिओ बघा आणि मग माताजी वाचतील त्याच्याबद्दल. तत्र सत्वं निर्मलत्वात् प्रकाशकमनामयं शङ्खसङ्गेन बध्नाति ज्ञानसङ्गेन चानघ. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे अनग अर्जुना, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आहे आणि हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो. जे सत्वगुणामध्ये स्थित आहेत ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता आपल्याला जाणायचंय की काय आहे सत्वगुण, काय आहे रजगुण आणि काय आहे तमोगुण. मग हा सत्वगुण निश्चितच इतरांपेक्षा निर्मळ आहे, सात्विक आहे. बघा, त्या आता हा जो मनुष्य दिसतो आहे त्याच्यावरती जो पगडा आहे, त्याच्याशी कोण बोलतंय तर त्याचाच सत्वगुण बोलतोय बघा. आणि त्याचंच मन, त्याचं सात्विक मन त्याच्याशी बोलतोय. आणि ते सात्विक मन त्याला सांगतंय, चल आपण इकडे जाऊया. इकडे सात्विकता आहे, इथे प्रकाश आहे आणि म्हणूनच तो सगळ्या चांगल्या गोष्टींबद्दल बोलतोय. प्रकाशमयी असं त्याचं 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 प्रतिकात्मक रूप दाखवलंय बघा. हा मनुष्याला सर्व पापांपासून मुक्त करतो कारण तो सत्वगुणांमध्ये असतो. आणि पण तो कुठेतरी बद्ध होतोय. हाही जीव सुखाच्या कल्पनेने कुठेतरी बद्ध होतोय. सात्विकता निश्चितच कुठेतरी पुढच्या मार्गावरती आणि अत्यंत निर्मळ आणि पुण्यवान अशी भावना आहे. परंतु ती कुठेतरी त्या सजीवाला, पुन्हा त्या जीवात्म्याला त्या सुखामध्ये बद्ध करतीये. कारण ते मिळणारं सुख त्याला कुठेतरी बद्ध करत आहे आणि म्हणून त्या भावनेने ते बद्ध होत आहेत. आता राजसिक लोक काय करतात बघा. आता हाही व्हिडिओ घेऊन मग आपण वाचूया. मला वाटतं सात्विक राजसिक आहे, पण तामसिक नाहीये. रजोरागात्मकं विद्धि तृष्णा संगसमुद्भवम्
तन्निबध्नाति कौन्तेय कर्मसंगेन देहिनम्. हरे हे कृष्ण. हरे कृष्ण. हे कोणते या असंख्य वासना आणि महत्वाकांक्षामुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, मग जो जो सात्विक गुण आहे तो सात्विकता निश्चितच खूप पुण्याचं आणि खूप निष्काम पद्धतीने ते कर्म करत असते, पण ते सुख कुठेतरी बांधतंय त्याला. जे काही ज्या काही गोष्टी केल्या जातात त्या सुखाशी तो कुठेतरी बांधला जातो. परंतु राजसिकता काय? तर बघा कशी वासना, येस मला हे पाहिजेच आहे. काही झालं तरी मला मिळवायचंय. येस, येस. ही महत्वाकांक्षा आणि मग ती कुठल्या थराला नेऊ शकेल याचंही त्याला गांभीर्य राहत नाही. मग जसं ते मन घेऊन चाललंय तसा तो वाहवत जातो मनुष्य. असंख्य वासना आणि महत्वाकांक्षा याच्यामुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि त्यामुळे देह हा सकाम कर्माशी बांधला जातो कारण त्या कर्मफळांचा लाभ हवा असतो. मी हे काम केलंय, मला ही फळं मिळाली पाहिजेत. मी एवढं हे केलंय, मला कमिशन मिळाली पाहिजेत, मला पैसे मिळाले पाहिजेत, मला या कामाचा मोबदला मिळाला पाहिजे, मला प्रमोशन मिळालं पाहिजे. कारण कुठेतरी वासना, कुठेतरी काहीतरी मिळवायची. मग कुठला का मार्ग असेना, कुठलाही चुकीचा मार्ग का असेना, पण ती वासना कुठेतरी माणसाला रजोगुणामध्ये खेचते. आणि मग त्याचनुसार तमोगुण जो पूर्ण अज्ञानात असतो. तमस्त्वं ज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिः सन्निबध्नाति भारत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत व ते बद्ध जीवनाला बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हा हा तमोगुण म्हणजे काय हो? हा तमोगुण म्हणजे ज्ञान नाहीच. पूर्णपणे अज्ञानामध्ये असलेला गुण आहे हा. जे काही आपल्या भोवती वलय आहे, मी म्हणेन तेवढीच तीच पूर्व दिशा. मी म्हणेन तीच गोष्ट खरी आहे आणि माझ्या भोवतीच सगळं वलय आहे आणि म्हणून असा उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचं जाण. कारण मग तो इतका त्या खेचत जातो त्या जीवाला त्याच्यामध्ये. कारण त्या देहधारी जीवाला आत्मिक ज्ञानच नसतं, कुठेही त्याचं मार्गदर्शन नसतं आणि सगळ्या अज्ञानापोटी तो मनुष्य त्यामध्ये खेचला जात असतो. कारण प्रमाद, आळस सगळ्या गोष्टी अशा मिळतात हो. अशा कुठेतरी जर मिळाल्या, काम न करता आणि आळशापोटी मिळाल्या, तर काय त्या ज्ञानाची गरज आहे? अशा या अज्ञानरूपी पण या विषाचा शेवट विषामध्येच होतो हो. आणि म्हणून हे निद्रा, आळस, प्रमाद हे तमोगुणाचे परिणाम आहेत आणि ते पुन्हा या जीवाला बद्ध करत असतात. सत्वं सुखे संजयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे संजयत्युत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्माशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान अवृत्त करून मूर्खपणाशी बांधतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग सत्वगुण मनुष्याला कुठेतरी पुण्य मिळतं, स्वर्गीय सुख मिळतं. मग त्या सुखाशीही तो बांधला गेलाय. कारण मग मला पुण्यकर्म मिळालंय, तर मला स्वर्ग सुख मिळतं. रजोगुण असतं तो कुठेतरी कामसेनेत, काम वासना त्याच्या अंगात असतात. मग जे काही पैसा मिळवायचा आहे, मग परस्त्रीशी संबंध असू दे, कुठल्याही गोष्टी असू दे, कुठल्याही मार्गाने मिळवण्याची ती सवय लागलेली असते. कारण ती वासना सगळ्यात मोठा शत्रू आपण जर तिसऱ्या अध्यायात बघितला, तो सगळ्यात मोठा शत्रू ही वासना आहे, जो इंद्रिय, मन आणि बुद्धी याच्यावरती आच्छादित करतो आणि म्हणूनच याचे गुण सगळे मूर्खपणाशी बांधले जातात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 14.10. हे भारता, कधी कधी रजोगुण व तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण सत्व आणि तम यांचा पाडाव करतो आणि इतर वेळी तमोगुण सत्व आणि रज यांचा पाडाव करतो. यशस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आणि म्हणून मग जेव्हा कधीतरी सत्वगुण सगळ्यात जास्त तुम्हाला तर दिसतंय, की तामसिकतेकडेच मनुष्य, कारण मनुष्याला वाईट व्यवहार करायला वेळ लागत नाही, चांगले गुण घ्यायला वेळ लागतो. आणि म्हणून मग कधीतरी ही जर सात्विकता कुठेतरी डॉमिनेटिंग ठरली,
तर मग राजसिकता आणि तामसिकता कमी पडते त्याच्याभोवती. राजसिकतेमध्ये वासनेमध्ये कुठेतरी आहे, तर मग सात्विक आणि तामसिकपणा हा वाढलेला असतो. आणि तीच जेव्हा तामसिक अज्ञानी वृत्ती वाढलेली असते, तेव्हा तिथे सत्व आणि रजोगुण काहीच करू शकत नाही. कारण तो मनुष्य स्वतःला त्याच्या खोल दरीमध्ये फेकलेलं असतं. जे काही विचार असतात, जे काही स्वतःबद्दलच्याच कल्पना असतात, मग सो आपण जे डिप्रेशन म्हणतो, अनेक प्रकारच्या या वेगवेगळ्या टेक्निकल टर्म्स वापरल्या जातात. सायकियाट्रिस्ट लोकं त्यांच्यावरती उपचार करतात. कारण मग स्वतःच्याच वलयामध्ये आणि इतक्या फ्रस्ट्रेटिंग स्थितीमध्ये असतात आणि मग असं हे अज्ञानामध्येच होऊ शकतं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 14.11 जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात, तेव्हा सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हा जो सत्व गुण आहे, हा रजो आणि तमो गुणापेक्षा निश्चितच श्रेष्ठ आहे. मग जेव्हा ही देहाची दारं बघा, कुठली द्वारं? मग या देहाला कुठली द्वारं आहेत? 9 द्वारं आहेत बघा. 2 डोळे आहेत, 2 नाकपुडी आहेत, कान आहेत, तोंड आहे, अ, गुदद्वार आहे, जननेंद्रिय आहे आणि अशा प्रकारे हे 9 दारं आणि काय 2 नाकपुडी आहेत. अशा प्रकारे हे 9 द्वारं जी आहेत, त्याच्यामध्ये जेव्हा हा आत्मा, हा जीवात्मा जेव्हा सुखी मानतो स्वतःला, ज्या गोष्टी अवेलेबल आहेत, त्या गोष्टींमध्ये स्वतःला पूर्णपणे नियंत्रित करतो. अशी व्यक्ती निश्चितच अशांना प्रकटीकरणाचा कारण मग अशा व्यक्ती कुठेतरी सात्विकतेकडे वळत असतात. कारण त्यांचं जे आचरण असतं, जेव्हा त्यांची देहाची 9 द्वारं असतात, ते ज्ञानाने परिपूर्ण असतात, तेव्हा निश्चितच त्यांना या प्रकटीकरणाचा अनुभव येतो. मग हेच रजोगुणामध्ये काय होतं? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 14.12 हे भरतर्षभ, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते, तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महेत प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वासना, काम वासना बघा. मग जसं म्हटलं परस्त्रीशी संबंध, जुगार खेळणं, मद्यपान करणं आणि मांसाहार करणं, मग ह्याचं कुशाचंच काही वाटत नाही. आणि बघा कशाप्रकारे ती संपत्ती, ती मला हवीच आहे, मी देणारच नाही ती. काही का होईना त्यांनी कुठल्याही शिक्षा होऊ दे, काही होऊ दे, पुढे जाऊन त्याचं काय वाटेल ते होऊ दे. परंतु ती राजसिक भावना मात्र सोडूच नाही आणि म्हणूनच तो अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महत्प्रयास, अनियंत्रित इच्छा या सगळ्यांची लक्षणं म्हणजे ही राजसिक लक्षणं आणि तामसिक काय हो? ते तर पूर्णपणे ज्ञानातच असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 14.13 हे कुरुनंदना, जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते, तेव्हा अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे प्रकट होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग तमोगुण म्हणजे काय हो? दुसरं तिसरं काही नाही, अज्ञान आहे पूर्ण. कारण ज्ञानाचा कुठे लवलेशच नसतो. जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते, तेव्हा अंधकार सगळीकडे त्याला अंधकार दिसतो. सगळं जग अंधारामध्ये दिसतं. कुठल्याही प्रकारचं निष्क्रियता येते, कुठल्याही गोष्टी करावयाची इच्छा होत नाही, कशामध्येच इंटरेस्ट वाटत नाही आणि हा सगळा मूर्खपणा स्वतःहून स्वतःसाठी खड्डा खणलेला असतो. कारण कुठेतरी त्या सात्विक मग मग होतात माणसावर परिस्थिती येत असते. परंतु त्या उपदेशांचं आणि कुठेतरी त्या मार्गदर्शनाचं अवलंबन करणं, ते आचरणात आणणं हे सांगणं सोपं आहे. मी तेच समजू शकते. त्या सिच्युएशनला, त्या परिस्थितीला ते खूप कठीण जातं. परंतु हे ज्ञान मनुष्याला म्हणूनच भगवंतांनी दिलेलं आहे, की अशा प्रकारे तू स्वतःला कशाप्रकारे त्या मूर्खपणा आणि मोहापासून दूर ठेवू शकतोस. मग आता ज्यांचा मृत्यू होतो, अशांचा सत्वगुणामध्ये मृत्यू होतो, रजोगुणांमध्ये मृत्यू होतो, तमोगुणांमध्ये मृत्यू होतो. मग अशांचं काय होतं? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 14.14 जेव्हा मनुष्याच्या सत्वगुणामध्ये मृत्यू होतो, तेव्हा तो महर्षींच्या उच्चस्तर पवित्र ग्रह लोकांना प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून तो सत्व गुणामध्ये जेव्हा तो मृत्यू होतो त्याचा, तेव्हा तो पृथ्वीच्या वरचे जे ग्रह लोक आहेत, स्वर्ग लोक आणि जे चांगले सगळे लोक आहेत, देवाधिदेवांचे लोक आहेत, या सगळ्यामध्ये मग त्याच्या खालचं काय असतं पृथ्वीच्या खालचं तर अ, ततल, पाताळ, सुतल असे वेगवेगळे नरक योनी असतात. परंतु या महर्षींच्या उच्चतर पवित्र गुहालोकांना यांना प्रवेश मिळतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 14.15 जेव्हा मनुष्याच्या रजोगुणामध्ये मृत्यू होतो,
तेव्हा तो सकाम कर्मामध्ये संलग्न झालेल्या मनुष्यात जन्म घेतो आणि जेव्हा तमोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो पशु योनीमध्ये जन्म घेतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून ज्याचा मग जसं आपण जाणलं सत्वगुणामध्ये मृत्यू येतो त्याचं काय होतं? तो कुठल्याही प्रकारच्या क्रियाकलापांमध्ये अडकत नाही आणि कशा प्रकारे मग त्याला त्याचा पवित्र ग्रहलोकांना त्याचा जन्म होतो. पण हेच रजोगुण. मग रजोगुणामध्ये तुम्ही बघताय बघा, की कशा प्रकारे मग अंगावर वस्त्र ठेवायची नाहीयेत. मग जर स्वतःला इतकं एक्सपोज करायचं तर अशांचा जन्म निश्चित होतो हो. झाडाचा जन्म त्यांना काही अंगावर पांघरलेलं नसतं. मग याच्या पुढे जाऊन कशा प्रकारे मांसाहार करणारी लोकं, की मग त्यांना तेच मनित्याने दिसतं आणि मग त्याच प्रकारे पुढचा जन्म घेतला जातो. अशा प्रकारे सकाम कर्मांमध्ये संलग्न झालेल्या मनुष्यात जन्म घेतो आणि जेव्हा तमोगुणामध्ये मृत्यू येतो, तेव्हा ह्या योनीतील तमोगुणातील सर्व खालच्या योनीमध्ये, पशु योनीमध्ये त्यांना जन्म घेता येतो. कर्मणः सुकृतस्याहुः सात्विकं निर्मलं फलं रजरस्तु फलं दुःखं मेज्ञानं तमसः फलम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पुण्यकर्माचे फळ शुद्ध असते आणि ते सत्वगुणामध्ये असल्याचे म्हटले जाते. परंतु रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे दुःख आहे आणि तमोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे मूर्खपणा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग पुण्यकर्म जे केलं जातं बघा, देवी देवळांमध्ये केलं जातं. मग अशांना स्वर्गलोक प्राप्त होतो. कारण जे सात्विकतेमध्ये जी काही मनोभावे देवा भगवंतांची पूजा करतात, निश्चितच त्यांना त्याप्रमाणे त्याचं फळ शुद्ध मिळत असतं. सत्वगुणामध्ये काय असतं, तर सत्वगुणामध्येच हे फळ अत्यंत शुद्ध प्रकारे मिळालं जातं. मग तुम्हाला जिथे मंदिरं दिसत आहेत, ते त्याचं एक प्रतिकात्मक रूप आहे. परंतु केलेल्या कर्माचं फळ म्हणजे दुःख आहे. म्हणजे जेव्हा आपण रजोगुणाबद्दल बोलतो, तेव्हा रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचं फळ म्हणजे दुःख आहे आणि तमोगुणामध्ये केलेल्या कर्माचं फळ म्हणजे मूर्खपणा आहे. कारण रजोगुण परत काय आहे? अर्ध्या अळकुंडात पिवळं होणं आपण म्हणतो ना, म्हणजे ज्ञान पूर्ण नाहीये. मग त्या आजच्याच्या पिढीला आपण बघतो, की मी हे घेऊन जातो, इलेक्ट्रिक डिव्हाइसेस घेऊन जातात, हे ना, ते ना, सगळं हवं असतं. परंतु हे सगळं वापरण्यामागचं त्याच्यामुळे किती हॅझार्डस आहे ते. आणि म्हणूनच या कर्माचं फळ किती दुःखदायक आहे हे जाणलं पाहिजे. आणि तेच तमोगुणांमध्ये केलेल्या कर्माचं फळ म्हणजे अत्यंत मूर्खपणा. बघा, वर जाणारा जिना आणि खाली जाणारा जिना एकच तिथे एंडिंग आहे. तिथे कुठेही वर खाली नाहीये कुठलीही गोष्ट. आणि म्हणूनच मग अशांना कुठेतरी मूर्खपणा करतात असे म्हटले जाते. मग सत्वगुणापासून वास्तविक ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून लोभ उत्पन्न होतो आणि अतिमोद गुणांपासून प्रमाद, मोह आणि अज्ञान उत्पन्न होते. आणि म्हणूनच सत्यगुण हा वास्तविक ज्ञान देतो. बघा चेहऱ्यावरच्या भावना दिसतायत. रजोगुणांची ती अंगठी कुठेतरी जातीये, हरवतीये म्हणून त्याच्यामध्येच त्याचा जीव अडकलेला आहे. आणि ते चांगलं आहे. कुठेतरी जाणीव ठेवणं आपण आजच्या युगात म्हणतोच. परंतु कशाप्रकारे तो त्यापासून वंचित राहतो आणि म्हणूनच रजोगुणापासून लोभ उत्पन्न होतो आणि तमोगुणापासून प्रमाद, मोह आणि अज्ञान उत्पन्न होते. अशा प्रकारे या 3 गुणांच्या मृत्यूनंतर काय आणि त्यानंतर त्यांनी काय घेतलं पाहिजे या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे सांगितल्या जातात. हे सगळे एक्सप्रेशन्स आहेत. कुठेतरी हे आजोबा आहेत, हे उठलेले आहेत आता. त्याच्यानंतर हे इथे खातायत आणि हे इथे वॉकला वगैरे जातायत तिकडे. अशा प्रकारे यांचे एक्सप्रेशन्स दाखवलेले आहेत. मग पुन्हा हेच कुठल्या लोकांमध्ये जन्म मिळतो त्यांना ऊर्ध्व गच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसहा जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सत्वगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्वगतीने उच्चतर लोकांमध्ये जातात. रजोगुणी मनुष्य पृथ्वी लोकात वास करतात आणि जे निंद्य तमोगुणात स्थित आहेत त्यांचे नरक लोकात अधपतन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे आपण मघाशी याच्यात बघितलं, पृथ्वीच्या वरचे लोक पुण्यकर्म करतात. जे ते सात्विक कर्म करता आहेत ते निश्चितच त्यांना स्वर्गाचं सुख प्राप्त होतं. जे सकाम कर्मात अडकले, ज्यांना फळांची उपभोगाची अपेक्षा आहे, ते निश्चितच
पृथ्वी लोकावरती जन्म घेतील पुन्हा, आणि जे पृथ्वीच्या खालच्या लोकावरती ततल, पाताल, सुतल, रसाल आपण जे म्हणतो, ते कशा प्रकारे, तर ते नरक लोकात अधःपतन होते. अशा तामसी गुणाच्या व्यक्तीचं निश्चितच अधःपतन होऊ शकतं. मग ही सुंदर अशी आकृती आहे गोलोक वृंदावनाची, जिथे गोलोक ओशियन आहे. तुम्ही बघाल तर बेंबीतून निघालेल्या गर्भोदकशाही विष्णूंच्या बेंबीतून निघालेल्या कमळावरती ब्रह्मा आरूढ आहे. अशा प्रकारे हे जाणून घ्यायचंय. गोलोक चार्ट मी तुम्हाला पाठवेन. आजच प्राची माताजींना सांगेन की गोलोक चार्ट शेअर केला जाईल तुम्हाला. त्याच्यावरती तुम्ही ती नावं शोधायचा प्रयत्न करा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 14.19 जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्माच्या प्राकृतिक गुणाखेरीज इतर कोणीही करता नाही आणि तो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परमपुरुषालाही जाणतो, तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. हरे हरे कृष्ण. कृष्ण, हरे कृष्ण. आणि म्हणूनच मनुष्य जेव्हा योग्य रीतीने हे पाहतो की कर्मांचा प्राकृतिक गुणांखेरीज इतर कोणताही करता नाही, कारण या कर्मावरती जे काही क्रिया केल्या जातात त्याच्यावरती या त्रिगुणांचाच प्रभाव जास्त असतो, आणि म्हणून प्राकृतिक गुणांखेरीज इतर कोणीही करता नाही. जो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परम पुरुषाला, मग जो गोलोक, जे वृंदावनाचं मी चित्र मगाशी दाखवलं, तर ते गोलोक वृंदावन जे आहे ते भगवंतांचं धाम आहे, आणि आपल्या परम पुरुषाला जाणतो तो माझ्या आध्यात्मिक प्रवासाला, स्वभावाला प्राप्ती होते त्याची. अशा प्रकारे सत्व आणि रज आणि तम यांचे कर्ते कशा प्रकारे हवेत, आणि कशा प्रकारे त्यांनी फर्म राहायला पाहिजे काही गोष्टींमध्ये, आणि कशा प्रकारे हे या गोष्टीला व्यवस्थितपणे हाताळलं पाहिजे. आणि म्हणूनच ते त्याप्रमाणे दिलेलं आहे की रज आणि तमो गुण काय करतो आणि सात्विक गुण काय करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 14.20 जेव्हा देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो, तेव्हा तो जन्म, मृत्यू, जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखातून मुक्त होऊन या जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून हा देहधारी जीव, बघा मी देह आहे, मी आत्मा नाही, भौतिक शरीराशी संबंधित असणाऱ्या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो, तेव्हा तो जन्म, मृत्यू, जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखातून मुक्त होऊन त्याचं जीवन अमृताचा उपभोग घेऊ शकतं. अशा प्रकारे भगवंत सांगतायत की त्रिगुणांच्या पलीकडे जेव्हा जन्म, मृत्यू, जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखांपासून, म्हणजे गुणातीत कसं व्हायचंय, की देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित, एक मिनिट ठीक आहे, आणि म्हणूनच या जीवनामध्ये तो अमृताचा उपभोग, म्हणजे याही जीवनामध्ये या जन्म, मृत्यू, जरा, व्याधीमध्ये राहून सुद्धा, मृत्यू लोकामध्ये राहून सुद्धा तो या गोष्टींचा उपभोग घेऊ शकतो. कालच्या त्या प्रभूजींनी भागवतम मध्ये तेच सांगितलेलं की निश्चितच, की मग जे काही अमृतमय, मग ज्या चांगल्या गोष्टींसाठी त्या क्रिया केल्या जातात, त्या फळांचे उपभोगही कोणापासून वंचित केले जात नाहीत. आणि म्हणूनच हे जाणणारा मनुष्य दुःखापासून मुक्त होऊन त्याच जीवनामध्ये अमृताचा आस्वाद घेतो. मग कोण अशी व्यक्ती आहे की जी व्यक्ती जाणते हे सगळं? कोण असं, जसं स्थिताधीर मुनींबद्दल भगवंतांनी अर्जुनाला विचारलं होतं की ही व्यक्ती चालते कशी, बोलते कशी, आचरण करते कशी, खाते कधी, पिते केव्हा, कशा प्रकारे, मग याविषयी जाणताना की भगवंत सांगतायत की एक मिनिट, कुणाला हे ज्ञानाचे चक्षु असतं, आपल्याला दिसतंय की या गोस्वामींबद्दल आपल्याला जाणायचंय. गोस्वामी जे इंद्रियांचे नियंत्रक आहेत, आणि म्हणूनच भगवंत सांगता आहेत की ज्या ज्या गोष्टीला आपण जाणलं आधीच्या अध्यायांमध्ये, की कशा प्रकारे ज्ञानाचे चक्षु देऊन की भगवंतांच्या
परमात्मा हा प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसलेला आहे आणि त्रिगुणांच्या अतीत असणारा हा मनुष्य, मग जो सत्व, रज आणि तम, जो स्थिताधीर मुनीबद्दल जसं भगवंतांना विचारलं, तसंच अर्जुन विचारतोय की असा गुणातीत जाणारा मनुष्य, की जो सत्वानी पण बांधला जात नाही, रजानी पण बांधला जात नाही, तामसिकतेने पण बांधला जात नाही. तर अशी व्यक्ती कोण आहे आणि कशा प्रकारे ती गुणांच्या पलीकडे जाते? तर आपण आधीच्याही अध्यायांमध्ये बघितलं, 13वी अध्यायांमध्ये, की ज्ञान काय आहे. अकर्मी आपण बघितले, ज्या आधीच्या अध्यायांमध्ये विकर्म, अकर्म, सकाम कर्म याच्यामधला जो फरक जाणला, इथे नारद मुनींचं चित्र दिसतंय. आणि नारद मुनी कशा प्रकारे अध्यात्माच्या म्हणजे भगवंतांच्या स्तुतीचा प्रचार करतात आणि कशा प्रकारे तिन्ही लोकांमध्ये जायला त्यांना मुभा असते, आणि असे हे नारद मुनी हे अकर्म आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 14.22 ते 25 श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्रा, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षाही करीत नाही, जो त्रिगुणांच्या प्रभावामध्ये अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहेत हे जाणून उदासीन आणि दिव्य राहतो, जो आत्मस्थित आहे आणि सुख दुःखाला सारखेच मानतो, जो माती, दगड आणि सोन्याकडे समदृष्टीने पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय यांच्याबद्दल समभाव राखतो, जो धीर आहे आणि स्तुती व निंदा, मान व अपमान याकडे समभावाने पाहतो, जो मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखीच वर्तणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्माचा परित्याग केला आहे, त्या मनुष्याला गुणातीत म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग या सत्वानी बांधलं जातंय, रजानी बांधलं जातंय, तमानी बांधलं जातंय. मग या गुणातीत जाणारे हे जे अकर्मी आहे, ज्या नारद मुनींचं उदाहरण घेतलंय, त्या नारद मुनींचं कशा प्रकारे वागणूक आहे. जसं आपण बघितलं की स्थिताधीर मुनी कुठेतरी दृढ श्रद्धा असते, मनामध्ये इतकी दृढ श्रद्धा असते की कुठलीही संकट, अगदी मरणच येण्या इतकं सुद्धा संकट आलं तरी जरा सुद्धा डगमगत नाही. त्याच प्रकारे आपण कालच्या ज्ञानाला बघितलं 13व्या अध्यायात, की हे सगळं ज्ञान आहे, इतर सगळं अज्ञान आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, की प्रकाश, आसक्ती, मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाहीत, की जे नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षा करत नाहीत. म्हणजे किती समतोल राखलेला असतो. कुठल्याही गोष्टींशी अप्रोच करताना ती गोष्ट इतकी पेशंटली आणि इतकी शांतपणे हाताळली जाते. जो सुख आणि दुःखाला समप्रमाणात राखतो, जो एक दगड असतो आणि सोन्याचा तुकडा असतो, त्यालाही तो दृष्टीने बघतो. मित्र आणि शत्रू यांना समदृष्टीने बघतो. प्रिय आणि अप्रिय व्यक्तींना सुद्धा समदृष्टीने बघतो. असा हा अकर्मी, असे हे अकर्मी नारद मुनी आहेत. आणि म्हणूनच गुणातीत जायचंय हो. सत्व, रज आणि तम हे कुठेतरी, सत्व गुण हा कुठेतरी बांधतोय, अजून त्या सुखाने बांधतोय. म्हणून रज आणि तम या सगळ्याच्या पलीकडे जाणं, त्या भगवंतांच्या धामाशी, भगवंतांच्या स्वभावाशी प्राप्ती करणं म्हणजेच त्रिगुणातीत, गुणातीत जाणं. मां यो व्यभिचारेण भक्ती योगेन सेवते सगुणान् समतीत्यैतान् ब्रह्मभूयाय कल्पते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व परिस्थितींना एकनिष्ठ होऊन पूर्णतया भक्तीमध्ये संलग्न होतो, तो तात्काळ त्रिगुणाच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्थ रूपात उन्नत होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सगळ्या परिस्थितीमध्ये एकनिष्ठ होऊन पूर्णतः मन्मना भव मद्भक्तो मध्या जिम्मा नमस्कुरु. जो माझ्यावरती पूर्ण माझं मन आणि तुझं मन आणि बुद्धी एकाग्र करतो, जो भगवंतांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न असतो, तो तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तरात प्रत उन्नत होतो. की त्याच प्रकारे ब्रह्मस्तराप्रत म्हणजे त्याच स्वभावाची प्राप्ती करतो. आणि कशा प्रकारे त्रिगुणांच्या पलीकडे जाऊन गुणातीत होऊन, की जिथे कुठल्याही प्रकारचं मग आपण जिथे म्हणतो, की जिथे हरिण आणि वाघोबा सुद्धा एकमेकांबरोबर छान खेळतात आणि रमतात, असं हे गोलोक विद्याधाम, गोलोकधाम, की जिथे आपल्याला निश्चितच या गोष्टीची प्रत्यक्ष समजू शकतं. आणि म्हणूनच जो तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तराप्रत उन्नत होतो. अशी ही ब्रह्मस्तराची ज्योत बघा. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम अमृतस्याव्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्य एकांतिकस्य च. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण. आणि परमसुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ही जी परमसुखाची स्वाभाविक स्थिती, ही अव्यय आहे, शाश्वत आहे, निर्विशेष ब्रह्मज्योतीचा, मग ज्या काही जीवाचा आधार आहे तो भगवंत आहे आणि निश्चितच भगवंत त्याप्रमाणे आधार देत आहेत. जे परब्रह्म आहेत आणि ब्रह्म हा परब्रह्माचाच अंश आहे, आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे आणि अशा प्रकारे ते शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार आहे, हे जाणून घ्यायचे आहे. इति चतुर्दशोऽध्याय समाप्तः. किती वाजले आहेत? तुम्हाला सगळ्यांना इच्छा आहे 5वा अध्याय घ्यायची? तुम्ही मला हो, नाही तोंडाने सांगू शकता. 5वा अध्यायाला आपल्याला अर्धा तास तरी लागेल. खूप मोठा नाहीये, पण खूप लहानही नाहीये. बोलायलाही चिकार आहे. तर तुमची सगळ्यांची इच्छा आहे का कुणाला पाडव्याचं काही आहे किंवा कुणाला शक्य नाहीये, तर मला प्लीज चॅटमध्ये सांगा. नाहीतर बोललात सगळे तरी चालेल. मला वाटतं मी अनम्यूट केलंय सगळ्यांना. मला काहीच हरकत नाहीये. त्यामुळे तुम्ही सांगू शकता तुम्ही तुम्हाला 15वा अध्याय आता हवाय का नकोय? हरे कृष्ण. तुम्ही अनम्यूट होऊ शकता. चालेल माताजी. घ्यायचा आहे अध्याय. मला चॅटमध्ये सांगा, आपण एक वोटिंग करूया. कुणाकुणाला हवा आहे? खूप जण दिसत नाही आहात. शिवानी माताजींना हवा आहे, वसुधा माताजींना हवा आहे. बरं, अजून कोणाला हवा आहे? फक्त वेळ लागेल थोडा, बाकी काही नाही. माझी अध्याय घ्यायची तयारी आणि मी त्याच तयारीने आज आलीये. त्यामुळे हरकत नाही. जर मेजॉरिटी लोकांना हवा असेल तर आपण 15वा अध्याय पूर्ण करूया. खूप सुंदर अध्याय आहे आणि आजच्या या सुंदर दिवशी 15वा अध्यायाचं पठण व्हावं. चालेल, चैताली माताजींनाही हवंय, सगळ्यांना हवंय. चला, खूप सुंदर अध्याय आहे आणि त्या अध्यायाचं पठणही आपण सुंदर रीतीने करण्याचा प्रयत्न करूया. तर माताजींनी आधीच वाचलेला आहे अध्याय. मी आता हे थांबवते शेअरिंग आणि रेकॉर्डिंग तसंच राहू देते. दिसतोय का? माझा स्क्रीन दिसतीये माताजी? हो माताजी, दिसते. पुरुषोत्तम योग दिसतोय? हो, दिसतोय ओके, माताजी. ग्रेट. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करूया. त्यांचे साष्टांग दंडवत त्यांना करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री नामनिष्ठ प्रभूजी मंदिराचे अध्यक्ष, त्यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम. आवाज येतायत तर मी थोडा वेळ म्यूट ठेवू का सगळ्यांना? मग नंतर अनम्यूट करते. सुनैना माताजी, तुम्ही अनम्यूट होऊ शकता. तुम्ही को-होस्ट आहात ऑलरेडी. माताजी, मी अनम्यूटच होते. हो, हो. तुम्ही होऊ शकता केव्हाही अनम्यूट. तर थोडा वेळ मी बंद ठेवला आवाज. काही वेळेला काही आवाज डिस्टर्ब करतात म्हणून. तर असं आत्ताच आपण बघितलं गुणातीत कसं व्हायचंय. मग या गुणातीत म्हणजे सत्व, रज आणि तम या गुणांच्या पलीकडे मग जो आध्यात्मिक, जो भगवंतांचा स्वभाव आहे, त्या भगवंतांच्या स्वभावाच्या प्राप्तीला की ज्या नारद मुनींना आपण अकर्मी बघितलं, की जो इतका समतोलित स्वभाव लागतो आणि इतकी दृढ श्रद्धा मनामध्ये असते आणि इतक्या सात्विक आणि इतक्या निर्मळ अशा गुणांना की ज्याच्या गुणातीत जायचं आहे आणि म्हणूनच त्याच्या अतीत जाऊन परमेश्वराच्या त्या शक्तीला, मग परब्रह्म हा परमाचा आधार आहे, ब्रह्मज्योतीचा आधार आहे. अशा या परब्रह्माचा ब्रह्म अंश आहे, अशा या परमात्म्याचा मग आत्मा हा अंश आहे, हे जाणायचं आपल्याला. आणि म्हणून मग आपण कशा प्रकारे मृत्यूनंतरही काय होतं या 3 गुणांचं. मग या 3 गुण 2 आपण व्हिडिओज बघितल्या, कशा प्रकारे ते त्यांना डायरेक्ट करत असतात. त्यांच्यावरती पगडा असतो, कारण मग मनावरती पगडा, ज्या मनाबद्दल आपण बोललो, हो, मनाला माइंड करायचंय, मनाला ट्रेन करायचं आहे, मनाच्या कयात नाही जायचंय. आपल्याला मनाच्या कंट्रोलमध्ये आपल्याला, आपण मनाला आपल्या कंट्रोलमध्ये ठेवायचंय, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून मग 15व्या अध्यायावर जाताना आपल्याला जाणायचं की या भौतिक जगापासून अलिप्तता घ्यायची म्हणजे नक्की काय करायचं आहे.
मसंगशस्त्रेण दृढेन छित्त्वा. हे 15.1 ते 5 जाणायचंय. त्याच्यानंतर स्थलांतर म्हणजे काय ते सुद्धा आपण जाणूया. 15.6 ते 11, 12 ते 15 मध्ये आपल्याला कृष्ण. मग कृष्णापासून काय नाही? सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो. एक मिनिट हा, माझं ते दुसरी ओळ गेली जरा. सॉरी. खूप सुंदर श्लोक आहे हा. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वैरहमेध्यो वेदान्तकृद्वेदविदेव चाहम्. वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो. या सगळ्यापासून वेदांचा अंत हा भगवंत हो. ज्या काही स्मृती आहेत, ज्या काही विस्मृती आहेत, त्या सुद्धा भगवंतांपासून आहे. मग भगवंत आपल्या आपल्या प्राणवायूला सुद्धा नियंत्रित करतो आहे. आपल्या शरीरामध्ये जी पचन संस्था आहे त्याच्यावरती सुद्धा कसं नियंत्रण आहे. आणि अशा सगळ्यामध्ये भगवंत कशा प्रकारे भगवंत सगळ्याचा देखभाल करता आहे. आणि या वेदांत सूत्राचा सारांश. आणि म्हणून ज्या वेदांत सूत्राला जसं व्यासमुनींनी लिहून ठेवलं, मग जो आपण जे कोश बघितले, जे अन्नमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, ज्ञानमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश, या वेदांतांमध्ये मग ज्या आपण आधीच्या अध्यायांमध्ये जाणलं, 12व्या अध्यायामध्ये आणि आधीच्याही 13व्या अध्यायामध्ये आपण जाणलं की हे जे वेदांतांमध्ये लिहून ठेवलेलं हे भगवंतांनी म्हणून ठेवलेलं आहे. प्रत्यक्ष भगवंतांनी सांगून ठेवलेलं वेदांमध्ये लिहिलेलं आहे. जेव्हा व्यासमुनींनी भागवत लिहिलं की नारद मुनींना त्यांनी सांगितलं की मला अजूनही कुठेतरी समाधान वाटत नाही, मी भगवंतांबद्दल पूर्णपणे व्यक्त होऊ शकत नाहीये. तेव्हा मग व्यासमुनींनी त्यांना ज्ञान दिलं होतं आणि सांगितलं तू भागवताचं कथन कर, भागवताचं लेखन कर आणि ज्याच्यामुळे तू भगवंतांना पूर्णपणे व्यक्त होऊ शकतोस. अशा प्रकारे आपल्याला या भौतिक जगापासून, मग आपण जे म्हणतो आहोत की हे सगळी अलिप्तता घ्यायची आहे की भौतिक जगापासून, मग ह्या ज्या लिबरेशन, मग ज्या मुक्तीचा मार्ग, ही कशा प्रकारे आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये, मी शरीर नाही आत्मा आहे, ही गोष्ट नुसती बोलणं सोपं आहे हो, पण प्रत्यक्ष आत्मसात करणं आणि मग आत्मसात करून त्या जगापासून अलिप्त होणं हे कशा प्रकारे शक्य आहे. मसंग शस्त्रेण दृढेन छित्त्वा. मग याच्यानंतर स्थलांतर, म्हणून मग या गोष्टीला जाणून कशा प्रकारे आपण त्या आता आपल्याला पुढच्या अध्यायांमध्येच ते जास्त व्यवस्थितपणे सांगता येईल. तर असा हा सुंदर अध्याय आहे ज्याची सुरुवात आहे श्री भगवान वाच ऊर्ध्वमूलमधः शाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहेत आणि पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून असा हा वटवृक्ष जो आहे त्याला वैदिक महत्व आहे आणि तो शाश्वत वटवृक्ष आहे बरं का, ज्याचं मूळ वर आहे आणि शाखा खाली पसरलेल्या आहेत. म्हणजे वडाच्या झाडाला आपण बघतो, पारंब्या बघतो आणि त्याची जी पानं आहेत ती वैदिक मंत्र आहे आणि ज्याने या वृक्षाला जाणलं आहे तो वेदांना जाणतो आहे. परंतु हा जो शाश्वत वटवृक्ष आहे ना, तो जो मुळ वरती आहेत आणि शाखा खाली आहेत, असा वृक्ष कुठे दिसेल हो तुम्हाला? असा वृक्ष आहे का हो अस्तित्वामध्ये? कुठला वृक्ष असा दिसू शकेल तुम्हाला? सांगा चार्टमध्ये. भातिक नाही कळलं माताजी. वृक्ष हा वडाचा वृक्ष.
आध्यात्मिक, भावतिक म्हणायचं तुम्हाला. म्हणजे असा भौतिक, बरोबर बरोबर, भौतिक. मग असा हा जो भौतिक वटवृक्ष म्हणजे जे तुम्हाला दिसत आहे आता, की ज्याची मुळं वर आहेत आणि शाखा खाली आहेत, असा वटवृक्ष आपल्याला पाण्याच्या प्रतिबिंबामध्ये दिसतो. पाण्यामध्ये जेव्हा झाडाचं, ज्या वटवृक्षाचं प्रतिबिंब दिसतं, तेव्हा आपल्याला ती मुळं वरती दिसतात आणि शाखा खाली दिसतात. 1 मिनिट द्या. 1 मिनिट हा. हरे कृष्ण माताजी, मूड झालात का तुम्ही? हा 1 मिनिट हा माताजी, 1 मिनिट. हरे कृष्ण, क्षमस्व हा, एक फोन आला होता. तर असा वटवृक्ष म्हणजे आध्यात्मिक वटवृक्ष असा मिळणं तर कठीण आहे. म्हणून ज्या पाण्याच्या प्रतिबिंबामध्ये जेव्हा या वृक्षाचं प्रतिबिंब दिसतं, म्हणजे हा आध्यात्मिक वटवृक्षाचं प्रतिबिंब, जो भौतिक वटवृक्ष आहे, जो भौतिक वृक्ष आहे आणि ज्याच्या तुम्हाला दिसतायत शाखा सगळ्या खाली पसरलेल्या आहेत आणि जे मूळ आहे ना, त्या मुळाला त्रिगुणांनी खतपाणी घातलं जातंय आणि या ज्या शाखा दिसत आहेत, या सगळ्या खालपर्यंत पसरलेल्या आहेत. मग ज्या वरच्या शाखा आहेत, त्या कुठेतरी वरच्या लोकांना, म्हणजे पृथ्वीच्या वरच्या लोकांपर्यंत असतात, की वरचे ग्रहलोक आहेत. मग जिथे पृथ्वीचे ग्रहलोक आहेत, जिथे पृथ्वीवरती अ, अ, पुन्हा जन्म मिळतो मृत्यू लोकामध्ये, आणि जे खालचे ग्रहलोक आहेत, हे सगळे खालच्या योनीमधले आहेत. मग पशु योनीमधले सगळे इम्पायर्स ज्याला म्हणतो, अशा प्रकारे सगळ्या शाखा पसरलेल्या आहेत, की जिथे पशु योनीमध्ये मनुष्याला जन्म मिळतो. आणि मग ही जी वैदिक पानं, त्याची वैदिक मंत्र म्हटलेले आहेत. पण ह्या ज्या डहाळ्या आहेत ना, या डहाळ्यांवरनं मनुष्य एका स्थलांतर बघा, की एका फांदीवरून दुसऱ्या फांद्यांवर उड्या मारतोय. कारण का हो? कारण हे जे रिफ्लेक्शन आहे ना, हे रिफ्लेक्शन इच्छेचं आहे. हे जे प्रतिबिंब कशामुळे पडतंय? कारण त्या इच्छेमुळे पडतंय. ह्याच्या मनामध्ये सगळ्या इच्छा येतायत ना, त्याच्यामुळे पुन्हा त्या भौतिक जगतामध्ये मनुष्य अडकलेला आहे आणि म्हणूनच मग या सगळ्या योनींमध्ये मनुष्य जन्म घेतो आहे. आणि याला मुळाला जसं पाण्याचं खतपाणी, आपण खतं, पाणी असं घातलं जातं, तसं या मुळांना सगळ्या त्रिगुणांचं खतपाणी घातलं जातंय. अशा प्रकारचा हा वटवृक्ष म्हणजे आध्यात्मिक वटवृक्षाचं प्रतिबिंब, जो भौतिक वटवृक्ष आहे. आणि म्हणून याविषयी जाणताना बघा, आपल्याला त्या चित्रामध्ये दिसेल, की मग आपण जेव्हा आधी जाणलं, त्या चित्रामध्ये आपल्याला सगळ्या त्या शाखा दिसतात बघा, की मग जिथे कुठेतरी रिफ्लेक्शन, प्रतिबिंब हे कुठेतरी इच्छेचं आहे. मग त्याची मुळं कशा प्रकारे खालपर्यंत ब्रह्मलोक, मग खालच्या वरती भुवलोक आहे आणि कशा प्रकारे मग वर खाली खाली, मग त्याची वैदिक मंत्र जे पानं आहेत, त्याचे ज्या ज्या काय म्हणतो ना आपण, सेन्सरी ऑब्जेक्ट्स, ज्ञानेंद्रिय, या सगळ्या कुठेतरी त्याच्या डहाळ्या आहेत आणि त्याचे ब्रांचेस जे आहेत त्याच्या, म्हणून ते जे ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रियांच्या त्या इच्छांद्वारे कुठेतरी मनुष्य एका फांदीवरून दुसऱ्या, माकड मनासारखं, जसं माकड एका फांदीवरून, तसं मनुष्य एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर उड्या मारत चाललेला आहे. आणि म्हणून आपण इथे जाणतो आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 15.2 या वृक्षाच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. यांच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. या वृक्षाची मुळे खाली पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेली आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आणि म्हणूनच मग या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा यांच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत आणि ही मुळं खोलवर पसरलेली आहेत, खालीवर पसरलेली आहेत, जी मानवाच्या मग मानव सकाम कर्म करतंय. कारण मग काय करताय? सकाम कर्माशी आहे म्हणजे काय? तर त्या सकाम कर्म म्हणजे फळाची अपेक्षा आहे. मग त्या कर्म फळांची अपेक्षा केल्यानंतर पुन्हा त्या कर्म बंधनांमध्ये अडकतोय ना. जर कर्म फळं करतो आहे, त्या कर्मफळाची अपेक्षा ठेवतोय, त्या कर्मफळांचे भोग उपभोगतोय, त्याचप्रमाणे त्याचे भोगही भोगायला लागतायत. म्हणून मग पुन्हा त्या योनींमधून जन्म मिळतोय. आणि कारण म्हणून ती त्या सकाम कर्मांशी बांधली गेलेली असल्यामुळे ती त्या ब्रांचेस एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर, एका योनीतून दुसऱ्या योनीत मनुष्य जन्म घेतो आहे. अशा प्रकारे या भौतिक जगताचं वर्णन केलेलं आहे, जे आध्यात्मिक वृक्षाचं प्रतिबिंब आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 15.3 ते 4. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे, त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेलेच पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. किती सुंदर दिलंय बघा. की मग या वास्तविक वृक्षाचं मग या आध्यात्मिक मूळ स्वभाव अध्यात्म आहे हो. पण ज्या भौतिक आणि आध्यात्मिक या फरकाला आपण जाणलेलं आहे. आणि म्हणून मग जेव्हा हे प्रतिबिंब आहे, आध्यात्मिक जगताचं प्रतिबिंब आहे, ज्याचा आदी अंत आधार कोणी जाणू शकत नाही, मनुष्याने या खोलवर मूळ गेलेल्या, मग जेव्हा हे जे माझी आसक्ती आहे, जेव्हा आपण म्हणतो की भक्तीच्या मार्गामध्ये श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया आणि ती जी अनर्थ निवृत्ती आहे, कारण मग अनासक्ती, ती जी अनासक्ती इंद्रिय विषयांपासून, ज्या डहाळ्यांना इंद्रिय विषय म्हटलंय आणि ज्या फांद्यांना कुठेतरी इंद्रिय इंद्रिय म्हटलंय, ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, मग या सगळ्या इंद्रिय विषयांची अनासक्ती मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे? तर निश्चयाने त्या शस्त्राद्वारे, कुठल्या तर ज्ञानाच्या शस्त्राद्वारे त्याला छाटून टाकलं पाहिजे. नुसतं जाळून ते वृक्ष किंवा त्याची पूर्णपणे त्याची मुळं नाश होणार नाहीत हो. पुन्हा ते कुठेतरी कुठेतरी थोड्याफार प्रमाणामध्ये त्या राहणारच इच्छा. म्हणून त्याला कुठेतरी छेदून टाकलं पाहिजे. आणि छेदून ज्या परमपुरुषाचा, ज्या पुरुषोत्तमांना, की ज्याच्यापासून या सृष्टीचं मूळ आहे आणि ज्याच्यापासून या सृष्टीचा उगम झालेला आहे, त्या परमपुरुषाला शरण गेलं पाहिजे. हे जाणलं पाहिजे. कारण हे ज्ञानच जर घेतलं नाही, तर स्वतःच्याच कुठेतरी अज्ञानामध्ये आणि स्वतःनीच काहीतरी तयार केलेल्या कुठल्यातरी कॉन्कॉक्शन्स आणि कुठल्यातरी आयडिओलॉजीमध्ये मनुष्य जगत असतो. पण शास्त्रांनी, वेदांनी जे लिहून ठेवलेलं आहे, ज्या वेदांत सूत्रामध्ये हे लिहून ठेवलेलं आहे, याचा आधार आहे हो. प्रभुपादांनी जे दिलेलं आहे ते शास्त्रोक्त आधारासहित दिलेलं आहे. आणि म्हणून त्या परमपुरुषाला शरण गेलं पाहिजे. आणि ते शरण गेल्यावरती बघा मग, न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोचतात ते पुन्हा ह्या भौतिक जगतात परत येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अशा परमधामाला बघा, हा भक्त जेव्हा अशा परमधामाला पोहोचतोय ना, तेव्हा तिथे सूर्य आणि चंद्र हे भगवंतांचे डोळे आहेत हो. भगवंतांपासूनच ती अग्नी आहे. ज्या विश्वरूप दर्शनामध्ये आपण बघितलं, की जिथे 1000 सूर्यांचा उदय होईल, इतकं प्रखर तेज आहे. इतकं तेज आहे त्या ब्रह्मरूपामध्ये भगवंतांच्या, की जिथे ही सगळी जी उष्णता आहे विश्वामधली, ही सगळी त्यांच्यापासून आहे. मग ज्या गोलोकामध्ये सुद्धा सूर्य आणि चंद्र यांची गरज नाही, जिथे भगवंतांपासूनच तेज आहे. आणि जे त्या धामाला पोहोचतात ते पुन्हा त्या पृथ्वी लोकावर उलटून परत येत नाहीत. मग तो मार्ग बघा कुठला? नामस्मरणाचा मार्ग आहे.
आणि म्हणूनच भगवंतांचं नामस्मरण करताना की भगवंतांच्या नामस्मरणात सेवेमध्ये जो भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला विलीन करतो आहे, तो निश्चित भगवंत त्याला हात द्यायला तिथे तरुण तू त्या गटांगळ्या खाऊ नकोस, त्या मृत्यू सागरातून तरुण नेण्यासाठी भगवंत आहेत. मग एकदा त्या गोलोक धामात प्रवेश केला तर पुन्हा उलटून त्या मृत्यू लोकामध्ये प्रवेश करणार नाही. कारण का हो? कारण भगवंतांना काळजी आहे. भगवंत म्हणतायत, की "तू माझ्याकडे परत ये." हा जीर्ण देह टाकल्यानंतर भगवंत म्हणतायत, "पुन्हा मृत्यू लोकामध्ये परत जाऊ नकोस." भगवंत वाट बघतायत. कारण भगवंतांना माहिती आहे, ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनःषष्ठानींद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियाशी कठीण संघर्ष करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जी 5 ज्ञानेंद्रिय आपण म्हणतो आणि 6वं मन, हे जे मन आहे ना, मन चिंती ते वैरी न चिंती हो. मग जे डोळे आहेत, कान आहे, जीभ आहे, स्पर्श देणारी त्वचा आहे, नाक आहे, ही सगळी ज्ञानेंद्रिय तर आहेत. कारण मग हा वास हवा आहे, हे बघायचंय, ते करायचंय, या सगळ्यातनं सुख घेण्याचा प्रयत्न होतोय. परंतु मिळतंय का हो तितकं? कुठेतरी झगडतोय माणूस त्या गोष्टीशी. अहो भगवंत तर सांगतायत, प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये लिहिलंय, की चिरोफोबिया. मग कुठेतरी आनंद होताना सुद्धा माणूस कुठेतरी गहिवरतोय. कारण त्या आनंदाला कुठे आपण आपल्या भौतिक जगतामध्ये, कारण तसं म्हटलं जातं, की आनंदी झालो तर कदाचित त्याला नजर तर लागणार नाही. म्हणजे ते आनंदी होणं सुद्धा कुठेतरी भयभीत होणं आहे हो. की अरे मी इतका खुश होऊन चालेल का? म्हणजे मला खुश झालं तर चालेल का? कारण ते इतकं क्षणभंगूर असतं. अशा या 6 इंद्रिय, म्हणून त्याला चिरोफोबिया म्हटलंय प्रभुपादांनी. कारण ह्या बद्ध जगातील जीव हा जो सत्व, रज आणि तम या गुणांच्या प्रभावाखाली जगतो आहे. हे सगळे भगवंतांचे सनातन अंश आहेत. जसा अध्यात्म हा मूळ स्वभाव सांगितला, हे भगवंतांचे परमात्म्यापासूनच हा आत्मा आहे. परंतु हा बद्ध झालेला आत्मा आहे हो. हा आत्मा या मोह मायेमध्ये त्रिगुणांच्या प्रभावाखाली बद्ध झालाय. म्हणून तो कुठेतरी झगडतोय, कुठेतरी या 6 इंद्रियांबरोबर झगडतोय. त्या सुखासाठी झगडतोय. त्याला झगडून त्या गोष्टी मिळवाव्या लागतायत. आणि म्हणून तो संघर्ष करीत आहे. शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वाशयात्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे वायू आपल्याबरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्याबरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एका प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं, की मग हा जो अविनाशी आत्मा आहे, हा आत्मा या शरीरामध्ये प्रवास करतोय. जो जो जन्मल्यापासून ते वृद्धापकाळापर्यंत या शरीरामध्ये प्रवास करतो आहे. आणि मग जसं उदाहरणादाखल आपण एखाद्या रस्त्यावरून चाललेलो आहोत, खूप सुंदर सुगंध येतोय, गुलाबाचा सुगंध येतोय. आपण पुढे चाललोय आणि त्या गुलाबाच्या सुगंधाच्या दिशेने आपण पुढे जातो आणि खरोखरच गुलाबाची सुंदर बाग येते हो वाटेमध्ये. गुलाबाची सुंदर बाग येते, त्या बागेच्या पुढे आपण जातो, तो सुगंधही हळू कमी होत जातो. आणि मग कुठेतरी एखादी घाणीचं वास्तव्य असलं तर तो गंध आपल्याला येतो. अशा प्रकारे वारा एखादी गंध, बघा वायू आपल्याबरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्याबरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. मग या 84 लक्ष योनीतून जन्म घेतला जातो. पण जे अंतर्मन असतं ना, मग जे बाह्य शरीर असतं, की जे पृथ्वी, आप, वायू, अग्नी, जल यांनी बनलेलं असतं, ते देह, ते शरीर निर्जीव बनतं. परंतु ज्या संकल्पना, मग या संकल्पना कशाशी, तर बघा, याच्याशी नियंत्रित असतात. कशाशी? कान, नाक, स्पर्श, जिव्हा आणि नाक.
आणि ते मनाशी, या मन आणि ही 5 इंद्रिय या षष्ठेंद्रियांशी जे निगडीत असतं. फॉर एक्झाम्पल, एखादी कुत्र्याचा जन्म असेल आणि तो भॉ भॉ करत असेल, तर त्याला पुढच्या जन्मामध्ये जेव्हा मांजरीचा जन्म येतो तेव्हा त्याला ते म्याव म्याव करायचं असतं. म्हणजे त्या प्रकारचा जो समूह असतो ना, त्या गोष्टीशी निगडीत तो समूह एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन गेला जातो. जसं इथे दिलंय, की एका अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट इंद्रिय प्राप्त करतो. अशा रीतीने एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा तो उपभोग घेतो. कारण जे बाह्य शरीर असतं त्याचा आकार बदलत असतो. मग ज्याप्रमाणे असतं त्याप्रमाणे ते बाहेरचं शरीर असतं. पण ह्या ज्या संकल्पना असतात, ह्या संकल्पना तो एका शरीरातून दुसऱ्या शरीरामध्ये त्या इंद्रिय विषयांशी निगडीत हे घेऊन जात असतो. जसं वारा वाहून नेत असतो त्याचप्रमाणे हा देह अशा या संकल्पना वाहून नेत असतो. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो, हे मूर्ख लोक जाणू शकत नाहीत. परंतु ज्याला ज्ञानचक्षु आहेत, तो हे सर्व पाहू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो आणि प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारचा, मग ज्या प्रकारच्या इच्छा, मग ज्या प्रकारे आधी आपण जाणलेलं आहे की 84 लक्ष योनीतून ही जी इच्छा आहे ना, इच्छा ही भगवंतांनी सूट दिलेली आहे. आणि मग ज्या प्रकारे मनुष्याने पहिल्यांदा मी शरीर नाही, मी आत्मा आहे, या गोष्टीची संलग्नता आणि हे जे सांख्य योग म्हटला जातो की मन आणि शरीर हे देह आणि आत्मा याच्या निगडीत ज्या संकल्पना आहेत, मग कशा प्रकारे एका देहाचा त्याग करून दुसऱ्या देहाला, मग तो जो आत्मा, अविनाशी आत्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो, हे कोण जाणतो? ज्याने हे ज्ञान घेतलेलं आहे. आणि जे ज्ञान मूर्ख लोक हे जाणू शकत नाहीत हो. ज्या भगवंतांचा उपदेश की तू शरीर नाही, तू आत्मा आहेस आणि हा आत्मा अविनाशी आहे. आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. आय एम क्रिएटेड, आय एम मेंटेन्ड बाय दॅट क्रिएटर. मी फक्त निर्माण झालोय, तो निर्माता मला सगळं मेंटेन करतोय. हे कोण जाणतं आहे? एक ज्ञान असलेला, ज्ञानाचे चक्षु ज्याला जाणलं, ज्याने 13व्या अध्यायाच्या शेवटी आपण काय जाणलं, की शरीर आणि आत्मा हा वेगवेगळा आहे. शरीराच्या आतमध्ये आत्मा असतो, तो शरीरात मिसळत नाही आणि म्हणूनच हा आत्मा एका शरीरातून दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतो. हा अविनाशी आत्मा आहे, जो परमात्म्याचाच अंश आहे. पण मूर्ख लोक हे जाणू शकत नाही. ज्याला ज्ञानाचे चक्षु आहेत, तो मात्र हे निश्चितच जाणू शकतो. कारण बघा मग इथे दिलंय, की जो ड्रायव्हर आहे, अहो त्या ड्रायव्हरला अक्कल नाहीये काही, त्या गाडी नुसती चालवणं माहितीये, पण त्या गाडीतल्या पार्ट्स विषयीचं काही माहिती नाहीये. तरी तो स्वतःचं डोकं खाजवत बसलाय. पण हीच गाडी जेव्हा तो गॅरेजमध्ये देईल, तो गॅरेजचा तो जो मेकॅनिक असेल, तो लगेचच सांगेल, अहो इथे इथे फॉल्ट आहे, इथे इथे असं असं आहे. कारण जेनो काम तेनो थाय हो. त्या प्रकारे त्या ज्ञानाचे चक्षु असलेल्या माणसाला मात्र तो उत्तम प्रकारे हे जाणू शकतो आणि असे हे आपले चैतन्य महाप्रभू इथे दिसतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 15.11. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात. परंतु ज्यांचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्न करूनही काही घडत आहे हे जाणू शकत नाही. 15.12. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासून उत्सर्जित होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक मिनिट द्या, मी थोडं पाणी आणते बस.
मग प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात, परंतु ज्यांचं मन अविकसित आहे बघा, मग त्या मनाला मार्गदर्शन म्हणून आपण याच्याही आधी जाणलं की हे ज्ञान देणारे, मग हे ज्ञान कुणाकडून घेतो आपण, तर एका उत्तम गुरुकडून. मग आपण जसं आपण दुसऱ्या अध्यायापासून जाणलं की का केव्हा अर्जुनाने सांगितलं, कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेता यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम. मान्य केलं त्या शिष्याने, कुठल्याही प्रकारचा अहंकार मनामध्ये नाही, त्या गुरूंजवळ सगळं मान्य केलं की मी जाणू शकत नाही, आता मी काही करू शकत नाही. कारण मग ते मन अविकसित असल्याचं त्यांनी स्वतः सांगितलं, कारण हे सगळ्यांनाच हे ज्ञान नसतं. आणि म्हणून हे जेव्हा प्रत्यक्ष आपल्याला भगवंतांच्या उदाहरणांनी सुद्धा कसं तद्विधी प्रणिपातेन प्रत्यक्ष भगवंतांनी सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहून ज्ञान घेऊन आपल्याला याचं उदाहरणादाखल सांगितलंय. आणि म्हणून हे ज्ञान आपल्याला एका उत्तम आध्यात्मिक गुरुकडून, जे 360 अंशामध्ये त्याचा विचार करतात, नुसतंच शारीरिक मानसिक नाही तर आध्यात्मिक दृष्ट्या ते कसं योग्य आहे, या सगळ्या प्रकारे आपल्याला जाणलं जातं. आणि म्हणूनच मग ज्यांचं मन विकसित आहे पण ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते काय करत घडू, ते काहीही प्रयत्न करूनही काय घडतंय ते जाणू शकत नाहीत. आणि म्हणूनच ज्यांना आत्मसाक्षात्कार, मग जे प्रयत्न करणारे योगीजन आहे हे स्पष्टपणे पाहू शकतात की जे चैतन्य महाप्रभूंच्या समोर आपल्याला दिसतायत, जे गोस्वामी म्हणजे रूप गोस्वामी, सनातन गोस्वामी, ज्यांनी अनेक पुस्तकं लिहिली, उपदेशामृत आणि भक्ती रसामृत सिंधू, जे चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये ज्यांना गोस्वामी ही पदवी दिलेली आहे, की ज्या गोस्वामी की ज्या इंद्रियांचे स्वामी, इंद्रियांवर नियंत्रण करणारे, की ज्यांनी इंद्रियांवर नियंत्रण मिळवलेले आहे, ते गोस्वामी. आणि म्हणूनच त्यांना गोस्वामी म्हटलेले. आणि तेच आत्मसाक्षात्काराच्या भावनेवर स्वतःला मार्गस्थ करू शकतात. आणि अशा प्रकारे भगवंत सांगतायत, अखिल जगताचा नाहीसे अंधकार नाहीसे करणारं सूर्याचं तेजही माझ्यापासून होतं, चंद्राचं आणि अग्नीचं तेजही भगवंतांपासूनच उत्सर्जित होत असते. आणि म्हणून बघा की जे ग्रह दिसतायत तुम्हाला या चित्रामध्ये, कशा प्रकारे ग्रह या अवकाशामध्ये फिरतायत बघा. गामाविश्य च भूतानि धारयाम्याहमोजसा पुष्णामि चौषधिः सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थिर राहतात. मी चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीव रसांचा पुरवठा करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपण याच्या आधी तर भगवंतांचे जिथे उपासना करावी, ज्या 7व्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलं, पाण्याच्या रसामध्ये मी आहे, पृथ्वीच्या सुगंधामध्ये मी आहे, सूर्य चंद्रांच्या तेजामध्ये प्रकाशामध्ये मी आहे, बुद्धिवंतांच्या बुद्धीमध्ये मी आहे, शक्तिमानांच्या शक्तीमध्ये मी आहे. म्हणूनच भगवंत सांगतायत की प्रत्येक ग्रहलोकात, मग अवकाशामध्ये सगळे हे ग्रह कशा प्रकारे स्थिर राहतात हो. अहो साधं एखादं कलिंगड घेतलं आणि खाली टाकलं तर खाली पडेल हो ते कलिंगड, ते थोडीच तरंगणार आहे. मग ही जी ग्रॅव्हिटी आहे, हा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, भगवंत प्रत्येक या ग्रहामध्ये प्रवेश करतात. हे जे महाविष्णूचं तत्व आहे, मग त्याच्याही पुढे जे विस्तारित आपल्याला दिसतात, मग जे गर्भोदकशाही विष्णू म्हणून जे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये अवतरित होतात, आणि जे क्षीरोदकशाही विष्णू परमात्मा म्हणून प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतात. अशा प्रकारे हे महातत्व, भगवंतांचं महातत्व हे प्रत्येक
प्रत्येक ग्रहामध्ये स्थित आहे आणि म्हणूनच त्या प्रकारे ते त्या अवकाशामध्ये फिरत असतात. अशा प्रकारे हे भगवंतापासून मिळणार आहे हे जाणणं आवश्यक आहे. कशा प्रकारे वनस्पतींचा रस हा चंद्रापासून म्हणजे ते मिळणारं जे जे काही वनस्पतींना मिळणारा पुरवठा करणारा जीवन रसाचा पुरवठा आहे तो भगवंतांपासून होतोय. जसं आपण म्हटलं की मूळ मूळ पिता मूळ बीज देणारे पिता हे भगवंत आहेत. ब्रह्मा हे दुसरे निर्माता आहे तो, पण मूळ ज्याचं आहे हे सर्व भगवंतांपासून आलेलं आहे. मग जठराग्नी बघा, अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्तः पंचाम्यन्नं चतुर्विधम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे आणि 4 प्रकारचे अन्नाचे पचन करण्याकरता मी प्राण व अपान वायूशी संयोग साधतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जसं आपण अष्टांग योगामध्ये म्हटलं की प्राणायाम, जसं प्राण आणि प्राणाचा आयाम केला जातो त्या प्रकारे जे अपान, उदान, समान आणि अ, अ, प्राण या सगळ्याचं मग 4 प्रकारचे जे आपण अन्न चावतो, चोखतो, खातो, आय मीन चावतो, पितो, चोखतो आणि खातो, अशा 4 प्रकारचं आहे मला वाटतं ते अन्न. आणि त्या प्रकारच्या सगळ्या अन्नाला कशा प्रकारे भगवंत, एक सेकंद द्या मला, हा, जे चोखून खातो, जे चावून खातो, जे गिळतो अन्न आणि जे पितो अन्न, मग अशा प्रकारे अशा सगळ्यांचं जठराग्नी म्हणजे या सगळ्यांना नियंत्रित करणारा जो जठराग्नी आहे तो भगवंतांपासून आहे. जो जो अग्नी, मग आपण म्हणतो ना की कुठेतरी पचन संस्था, मग कुठेतरी ऍसिडिटी झालेली आहे किंवा कुठल्या तरी अनियमितता झालेली असते आणि त्या देहामधला जठराग्नी, मग त्या देहामध्ये भगवंत त्या जठराग्नीचं कुठेतरी प्रमाण, मग जो प्रमाण राखण्याचं असतं ते या संलग्न होऊन असतं त्या प्राण अपान वायूशी संयोग साधून तो तो ती समानता राखली जाते आणि ती समतोल हा शब्द, आणि तो समतोल राखला जातो. आणि मग त्याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी, जसं म्हणून आपण पुढे जाऊन बघणार आहोत की सात्विक खाणं, राजसिक खाणं आणि तामसिक खाणं. मग या सात्विकतेमध्ये का प्राण अपान वायूशी कशा प्रकारे सात्विकता, मग योग्य प्रकारे तो समतोल राखला जातो. कुठेतरी मसालेदार अन्न खाल्लंय, वाटेल तसं अन्न खाल्लं गेलं तर त्या प्रकारे तो जठराग्नी सुद्धा मग कुठेतरी प्रज्वलित होऊन उठतो. आणि म्हणूनच याचा समतोल राखणं, या प्राण आपान वायूशी संयोग साधून भगवंत याचा समतोल राखत असतात. हे हे जाणायचं आहे की भगवंतांपासून या सगळ्या, ज्याचं मूळ भगवंत आहेत आणि या देहाचं, अहो म्हणून तर प्रभुपादांनी सांगितलंय की तो कुठला संन्यास घेणार हो, हा देह सुद्धा जो भगवंतांचा आहे, कशाचा संन्यास तुम्ही घेणार? जे भगवंतांचं आहे तेच आपण भगवंतांसाठी वापरतो आहोत. आणि म्हणूनच ते मुख्य आहे की ज्या 3ऱ्या अध्यायात आपण बघितलं कृष्णापासून कृष्णापर्यंत, ज्या वेदांमध्ये कृष्ण वेदांमध्ये सांगतोय यज्ञ करा, आणि यज्ञापासून मग ज्या पावसाला आणलं जातं त्याच्यापासून धान्य निर्मिती, आणि मग तो नैवेद्य होतो आणि तो पुन्हा कृष्णाला दाखवला जातो. असं सगळं कृष्णापासून कृष्णापर्यंत ज्या जठराग्नीचं सुद्धा प्रमाण भगवंतापासून राखलं जातंय. आणि हा सुंदर श्लोक आहे तो पुन्हा, की बघा कशा प्रकारे सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमं पोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेव चाहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासून स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निस्संदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत जे परमात्मा म्हणून प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहेत, त्यांच्यापासूनच या स्मृती, विस्मृती, ज्ञान हे सगळं काही भगवंतांपासून आहे. याची खूप सुंदर अशी कथा आपल्याला 17व्या अध्यायामध्ये जाणायची, जिथे आपल्याला यज्ञाचा महिमा जाणायचा आहे. मग त्याचा कुठेतरी उल्लेख इथे सुद्धा येईल की ज्या ज्या यक्षाचं
मुंडकं छाटलं जातं, सॉरी दक्ष प्रजापती, ज्या दक्ष प्रजापतीचं मुंडकं शिरच्छेद केला जातो आणि त्याला बकरीचं मुख लावलं जातं, तेव्हाही मी ती कथा सांगेन, पण याचा संक्षिप्त उल्लेख मी आता सांगते, की तो शिवाचा अपमान करतो आणि तिथे सतीदेवी तिथे अ, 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 सती गेलेली आहे त्या यज्ञाच्या आहुतीमध्ये, तिने आहुती दिली आहे आणि हे जेव्हा कळतं शंकरांना, तेव्हा दक्षाचा शिरच्छेद केला जातो आणि शिरच्छेद केल्यावर ब्रह्मा कुठेतरी सांगतात, की तो मरण नाही पावलेला आहे, तर त्याला तुम्ही त्याचं मुंडकं परत द्या, शिर परत द्या. तर शंकर म्हणतात, "नाही, त्याचं तेवढी त्याची पात्रता नाहीये, की त्याला त्याचं मानव शरीर मिळेल परत. म्हणून त्याला बकरीचं मुख लावा." म्हणून त्याला बकरीचं अ, मुख लावलं जातं आणि ते बकरीचं मुख लावल्यानंतरही तो तो यज्ञ पूर्ण करतो. आणि म्हणूनच अनेक महात्म्यांना सुद्धा या यज्ञाने पवित्र केलेलं आहे आणि इथे आपल्याला दिसतं, की सर्वैस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमं पोहनम च. मग याची स्मृती आहेत आपण म्हणतो, मग सायंटिस्ट म्हणतायत, असा सगळा उल्लेख आहे, की आपल्या मेंदूमध्ये सगळ्या त्या ऊती आहेत, पण त्याचा इथून इथून झालाय हो. जो परमात्मा हृदयामध्ये कारण कारण त्या बकरीच्या मुख असलेल्या शरीरामध्ये असून सुद्धा त्या दक्षाला पश्चाताप होतो. तो शिवांची माफी मागतो आणि तो ते यज्ञ पूर्णपणे पूर्ण करतो. तो तो यज्ञ पूर्ण केला जातो. मग हे कशाने केलं जातं? कारण कुठेतरी परमात्मा हृदयामध्ये आहे. हृदयापासून तिथून त्या परमात्म्यापासून स्मृती-विस्मृती आहेत म्हणून तो काही विसरत नाही. शरीर मुख लावलं याचं बकरीचं तरी. कारण त्याचा परमात्मा त्याच्या स्मृती-विस्मृती या सगळ्या परत आणतो. आणि म्हणूनच प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा स्थित आहे. निस्संदेह वेदांचा संकलक मी आहे आणि वेदांचा ज्ञाताही मी आहे. म्हणूनच त्या वेदांचा अंत म्हणजे भगवंत. आणि म्हणूनच या वेदांचा अंत बघताना आपण म्हणतोय, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 15.16 च्युत क्षर आणि अच्युत अक्षर असे जीवांचे 2 वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत म्हटले जाते. 15.17 या दोहों व्यतिरिक्त एक परमपुरुष परमात्मा आहे, जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि तेच त्रिलोकामध्ये प्रवेश करून त्यांचे पालनपोषण करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रकारे आपल्याला या पुरुषोत्तमांना जाणायचंय. मग ज्या भौतिक आणि आध्यात्मिक शरीराचा आपण आध्यात्मिक गोष्टींचा आपण फरक जाणला, तिथे भौतिक जीव म्हणजे च्युत आणि आध्यात्मिक म्हणजे अच्युत आहेत, की इनफॉलिएबल म्हणतात त्यांना. आणि जे भौतिक जगतातील फॉलिएबल च्युत जे जीव आहेत, असे 2 वर्ग आहेत. आणि या 2 भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतातील सर्व जीव अच्युत असतात. परंतु या दोहों व्यतिरिक्त जी पराशक्ती असलेले जे भगवंत आहेत, जे सर्वांचे नियंत्रक आहेत आणि जे अव्ययी आहेत, ज्यांनी या भौतिक सृष्टीची पण निर्मिती केलेली आहे, च्युत आणि अच्युत दोन्हीची निर्मिती केलेली आहे, परंतु त्रिलोकामध्ये प्रवेश करून तेच सगळ्याचं पोषण करीत असतात, परंतु ते सगळ्यापासून अव्यक्त असतात. कुठल्याही गोष्टीचा त्यांच्यावरती प्रभाव नसतो म्हणून ते परमतत्व आहेत. कारणांचं कारण परम कारण आहेत, भगवंत आहेत. अशा पुरुषोत्तमांना आपण जाणतो आहोत. यस्माक्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी च्युत आणि अच्युत यांच्यातही अतीत, दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा या असे जे देवाधिदेव आपण म्हणतो, जे भगवंतांच्या अत्यंत निकट आहेत, परंतु त्यांच्याही सर्वश्रेष्ठ ज्या विष्णूंना आपण जाणतो. बघा जे विष्णूंचे गरुडावरती जे विष्णू बसलेले आहेत आणि ते भगवंत, की ज्या देवाधिदेवांचे सर्वोच्च नियंत्रक, की जे च्युत आणि अच्युत, मग जो भौतिक जीव आहे तो सुद्धा आध्यात्मिकच आहे. आपणही मूळ आध्यात्मिकच आहोत. आपणही भगवंतांच्याच
स्वभावाचे आहोत, परंतु त्याच्याही पलीकडे गुणातीत कसं व्हायचंय, म्हणून त्या गुणातीत जे अकर्मी आहेत आणि म्हणूनच या च्युत आणि अच्युत या भौतिक आणि आध्यात्मिक जगताची ज्यांनी निर्मिती केली आहे, पण त्याच्यापासून ते अलिप्त आहेत. कारण ते सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये, वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहेत. आणि म्हणून पुरुषांमध्ये उत्तम असे पुरुषोत्तम जे परमतत्व, कारणांचं कारण, परम कारण, परम दिव्य असे भगवंत जे पुरुषोत्तम. आणि म्हणून या अध्यायाला खूप सुंदर असं महत्व आहे, जे पुरुषोत्तमांविषयी सांगतं, जे भगवंतांविषयी सर्व भगवंतांची स्तुती याच्यामध्ये केली जाते. जे देवाधिदेव, जे मी म्हटलं की जे शंकर प्रत्यक्ष, जे ब्रह्मा, जे भगवंतांच्या अत्यंत निकट आहेत आणि खूप त्यांच्या अतींद्रिय आहेत, परंतु सगळ्यात उच्च कोण आहेत, नियंत्रक आहेत, ते भगवंत त्यांच्याही वरती आहेत. म्हणून जे काही यज्ञ अर्पण केले जातात, जरी सर्व देवाधिदेवांना, तरी ते विष्णूंपर्यंतच पोहोचतात. जसं आधीच्याही अध्यायांमध्ये आपण बघितलं की त्या श्रद्धा, ती निष्ठा ही सर्वोच्च या गोष्टींमुळेच केली जाते आणि ते परमोच्च असे भगवंत आहेत. आणि ज्या भगवंतांनी बघा, भगवंतांनी सुद्धा शिवांनी सुद्धा विष्णूंची स्तुती केलेली आहे, भगवंतांची स्तुती केलेली आहे. ब्रह्मांनी सुद्धा या जगनिर्मितीच्या वेळी, सृष्टी निर्मितीच्या वेळेला ही जबाबदारी योग्य प्रकारे पार पाडता येईल म्हणून भगवंतांचीच प्रार्थना केलेली आहे आणि त्यांचंच ध्यान केलेलं आहे. असे हे भगवंत, असे हे सर्वोच्च नियंत्रक म्हणजे परम भगवंत. यो मामेवं सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो, तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता, तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून हा भक्त भगवंतांना अतिशय विशेष असतो. मग जे देवाधिदेव, प्रत्यक्ष शंकर म्हटलं, मी ब्रह्मा म्हटलं, जे अधिदैव आहेत, ज्यांच्यामध्ये सर्व देवी देवतांचा समावेश आहे, म्हणून संशय रहित, बरं का, हा शब्द वापरलाय. अर्जुनाच्या मनात कधीच शंका नव्हती. अर्जुनाने भगवंतांना केव्हाच जाणलेलं होतं. परंतु हे सामान्य माणसाला आणि अजूनही सामान्य जगतामध्ये ज्यांना भगवंतांचं अस्तित्वच मान्य नाहीये, ते भक्त होऊ शकत नाही. अभक्तांना ते मान्य असू शकत नाही. परंतु भक्त मात्र या पुरुषोत्तम भगवानांना निश्चित पूर्णपणे जाणू शकतात. आणि भक्त हा भगवंतांना निश्चितच खूप प्रिय असतो. ज्या 12व्या अध्यायात आपण जाणलं की कोण भगवंतांना जास्त प्रिय आहे, जो भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होऊ शकतो. जो बघा अर्च विग्रह, जो आपण जाणला 12व्या अध्यायात, की ज्या मूर्ती पूजेमध्ये जो संबंध प्रस्थापित करतो, जो भगवंतांशी संबंध प्रस्थापित करतो, तो एक भक्त आणि तोच भगवंतांची उपासना आणि भक्ती करू शकतो. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत, जेव्हा बृहन्नडा म्हणून भगवंत अर्जुनाचं, मला वाटतं हे चित्र आहे, तेव्हा भगवंतांनी हा संदेश दिलेला आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 15.20. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परमगुह्य गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोणी जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्यांच्या प्रयत्नाद्वारे तो सिद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हा वैदिक शास्त्रांचा, जे वेदांतांचं ज्ञान आहे, आणि म्हणून भगवंत म्हणाले की वेदांचा ज्ञाता प्रत्यक्ष भगवंत आहेत. आणि या वैदिक शास्त्रांचा परम गुह्य असा जो गाभा आहे, तो मी तुला आता प्रकट केला आहे. प्रत्यक्ष पुरुषोत्तमांबद्दल तुला सांगितलेलं आहे. आणि जो कोणी हे जाणेल तो निश्चितच बुद्धिमान होतो. म्हणून पुढेही 18व्या अध्यायात सांगितलंय की जो कोणी या संवादाचं अध्ययन करतो, तो निश्चितच एक बुद्धिमान. मग एक बुद्धिमान मनुष्य जेव्हा योग गोष्ट म्हणतो, तेव्हा तो भगवंतांशी जोडणं याला योग म्हणतो. आणि तो एक उत्तम भक्तच असू शकतो, एक शुद्ध भक्तच असू शकतो आणि त्याच्या प्रयत्नांद्वारे तो सिद्ध होतो. अशा प्रकारे भगवंतांनी पुरुषोत्तम अशा योगामध्ये खूप सुंदर असा हा योग आपण आज जाणलेला आहे. इति पंचदशोऽध्याय समाप्तः.
मी थोडी जास्त वेळ तुमचा घेतला त्यासाठी क्षमस्व. पण आज मी म्हटलं होतं की 2 अध्यायाचा पण घेऊया. थोडे मागे पण राहिलेलो आपण. प्रयत्न हा असतो, मी कुठलीही घाई करत नाही. मला क्षमा करा, कारण मी कुठेही पळायचा प्रयत्न करत नाही की मला ते संपवायचंय. कारण हा विषयच इतका सखोल आहे की मी म्हटलं तरी मी तुम्हाला संक्षिप्त ज्ञान देण्याची म्हणजे माझी तयारी नसते. त्यामुळे जितका प्रयत्न असतो तितकं ज्ञान तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा तो प्रयत्न असतो. तर थोडा वेळ झाला असेल त्यासाठी क्षमा. पण सगळ्यांना तुम्हाला काही प्रश्न असतील तर मी अजून 5 मिनिटं देऊ शकते. मी शेअरिंग थांबवते, रेकॉर्डिंग थांबवते. खूप खूप धन्यवाद.